विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. आज आपण पेडागॉजी ऑफ इंग्लिश पार्ट 1 दॅट इज F6 या विषयावरती आज एक लेक्चर आयोजित केलेला आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे की आता 13 तारखेपासून सेकंड इयरची या ठिकाणी परीक्षा चालू होत आहे. परंतु अनेक विद्यार्थी ही F4 आणि F6 या विषयावरती अतिशय मार्क कमी मिळाल्यामुळे ते नापास झालेले आहेत आणि खास त्या विद्यार्थ्यांच्या आग्रहाखातर आपण फर्स्ट इयरचे F6, F4 आणि मानसशास्त्र ह्या 3 विषयांचे खास लेक्चर्स या ठिकाणी आयोजित केलेले आहेत. मला या ठिकाणी आनंद होत आहे की आज आपल्या समोर प्राध्यापिका अश्विनी पालवणकर, BMW सेवा सदन अध्यापिका विद्यालय पुणे या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. त्या MA, MEd, MPhil, सेट आणि DSM झालेले आहे. तुम्हाला सांगायला आनंद वाटेल की S6 चं लेक्चर्स पण या ठिकाणी त्यांनी घेतलेलं होतं प्राध्यापक राम चट्टे यांच्यासोबत. आणि त्यांचं लेक्चर झाल्यानंतर अनेक विद्यार्थ्यांचे या ठिकाणी फोन आलेले होते की अशा पद्धतीचं लेक्चर्स होणं अतिशय गरजेचं आहे आणि त्यातली त्यात पालवणकर मॅडमचं अध्यापनाचं कौशल्य आणि राम चट्टे सरांचं असणारं कौशल्य हे दोन्हीही पण अतिशय उत्तम आहेत. आणि कमेंट्स मध्ये जर तुम्ही वाचलं असेल तर अनेक विद्यार्थ्यांनी त्या संदर्भात कमेंट्स या ठिकाणी केलेले आहेत. मला आठवतंय मागच्या वर्षी मॅडमने या ठिकाणी फर्स्ट इयरचे पण लेक्चर्स घेतलेले होते आणि अतिशय उत्तम पद्धतीचं इंग्रजीवरती असणारं प्रभुत्व त्यांच्या ह्या लेक्चर्स मधून आपल्याला दिसून येत असतं. माय फाउंडेशन अशोका मार्ग नाशिक, डिअर लेडी इंग्लिश टीचर्स एज्युकेटर्स ग्रुप आणि श्रीमती SK सोमय्या ज्युनियर कॉलेज ऑफ एज्युकेशन मुंबई यांच्या वतीनं मॅमचं मी परत एकदा या ठिकाणी ह्या वेबिनारसाठी पुनश्च स्वागत करतो आणि या ठिकाणी मॅडमला विनंती करतो की आपण आजच्या या वेबिनारला सुरुवात करावी. धन्यवाद. थँक्यू. Thank you, sir. Thank you for giving me this opportunity to share my thoughts with all the students all over Maharashtra, first year students. I'm very glad to interact with all of you. I am really obliged to give me such an opportunity. Sir, please share the PPT. Yes, thank you, sir. So welcome all of you. फर्स्ट इयरचा हा F6 विषय जो आहे तो पेडागॉजीशी संबंधित आहे. म्हणजे अध्यापन शास्त्रामध्ये कोणकोणत्या मेथड्स आहेत, इंग्लिश शिकवण्याच्या अप्रोचेस कोणते आहेत, त्यानंतर प्लॅनिंग बद्दलची डिटेल माहिती आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्याला या पेपरमध्ये शिकायला मिळतात. आता आपण पाहूया की क्वेश्चन पेपरमध्ये साधारणपणे मी PPT मध्ये या गोष्टी इन्क्लूड केलेल्या आहेत की क्वेश्चन पेपरमध्ये कशा प्रकारचे क्वेश्चन्स आलेले आहेत आणि ते कशा प्रकारे तुम्ही उत्तरं लिहिली पाहिजेत. साधारणपणे तुम्हाला ही आयडिया आली की तुम्हाला परीक्षेमध्ये उत्तरं लिहिताना याचा फायदा नक्कीच होणार आहे. तर आपण पाहूया जून 2017 मध्ये कोणते कोणते क्वेश्चन्स आलेले आहेत. तर 3 लँग्वेज फॉर्म्युलावर 2 मार्कांचा युनिट 1 चा हा क्वेश्चन आलेला आहे. राईट टू शॉर्ट नोट. आपल्याला माहितीये की 3 लँग्वेज फॉर्म्युला हा साधारण 1956 मध्ये CABE नावाची ही अतिशय जुनी संस्था आहे. सेंट्रल ऍडवायझरी बोर्ड ऑफ एज्युकेशन असं त्या संस्थेचं नाव आहे. आणि त्यांनी असं इफ वी कन्सिडर द इंडिया, there are so many languages and there is a variety of languages. Equality is not there, inequality is there in case of languages. So to reduce the impact of inequality of languages in India, so many languages are there. CAB advised this 3 language formula, and after advising this 3 language formula, there are so many changes happened in that particular draft of 3 language formula. And then Education Commission 1964-66 arrived and they modified this kind of formula, and the formula came into existence.
सो व्हॉट इज द थ्री लँग्वेज फॉर्म्युला? आता ही थोडीशी बॅकग्राऊंड तुम्हाला मी का सांगितली की थ्री लँग्वेज फॉर्म्युला म्हणजे कशासाठी अस्तित्वात आला हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. तर त्यासाठी म्हणून ही बॅकग्राऊंड तुम्ही कायम लक्षात ठेवा की भारतामध्ये इतक्या भाषा आहेत की त्यांच्यामध्ये इनइक्वॅलिटी जी आहे ती दूर करण्यासाठी आणि एक युनिटी विशिष्ट प्रकारे लँग्वेजेस मध्ये येण्यासाठी म्हणून हा थ्री लँग्वेज फॉर्म्युला हा सुरू करण्यात आला. CABE नावाच्या संस्थेने हा सुरुवातीला ऍडवाइज केलं की अशा प्रकारची थ्री लँग्वेज फॉर्म्युला हा संपूर्ण देशामध्ये असला पाहिजे. मग हा काय फॉर्म्युला आहे? तर पहिल्यांदा मदर टंगला महत्वाचं स्थान दिलेलं आहे की मातृभाषा मुलाची त्याला पहिल्यांदा शिकवली जावी. किंवा regional language. So mother tongue or regional language comes into the first place. The child should learn first of all mother tongue, its own mother tongue or regional language. If we consider Maharashtra, then Marathi will be there in case of regional language in all the non-English medium schools in Maharashtra. And then if we consider Punjab, then their Punjabi language will come as a regional language in all over the state. So the second language which they have suggested to consider in the school education is the official language or associate official language of that particular union or of that particular state. So what is the official language actually? Official language म्हणजे अशी लँग्वेज की जी वेगवेगळ्या त्या राज्यातल्या ऑफिसेसमध्ये संभाषण म्हणजे एकमेकांशी संपर्क करण्यासाठी वापरली जाते त्याला म्हणायचं ऑफिशियल लँग्वेज. मग कोर्ट असेल, इतर ऑफिसेस असतील, तिथे ऑफिशियल लँग्वेज म्हणून कोणती जास्त करून वापरली जाते तर ती ऑफिशियल लँग्वेज तुम्ही दुसऱ्या क्रमांकावर शिकवली पाहिजे. सो इट्स अन ऑफिशियल लँग्वेज or associate official language which should be taught or national language we can call it. So mostly Hindi is used in India. So Hindi takes place of second language in India. And then the which is the third language which should be taught in the three language formula? So foreign language or any modern language like French, Russian, then Italian, Chinese, all these are modern languages. So any foreign language or modern language can be taught uh, at the third level in the curriculum. So in this case, English is considered as a foreign language in India, and it has taken the third place in the three language formula. So if we consider the three languages which is there in three language formula, we can write in detail about this. First is the mother tongue, second is the official language, third is foreign language. So foreign language we teach in the we use in the curriculum for the specific purpose. So if we consider English as a foreign language, then it takes the third position in our curriculum. Why does English takes the third position in our curriculum, non-English medium schools? Because it is used for specific purpose. Say for example, translation is there, communication for at certain levels. Then we can use this language in case of communication with certain offices, with certain people. Then for making some references, using some references, we use this language. So it is a foreign language. So do you understand the difference between mother tongue, official language, and foreign language? I hope you get this point. This is very important question. Do you get this point? Yes, miss. Huh. So what is foreign language? What is the purpose? Is we use foreign language for specific purpose. For example, translation, reference, etc. Okay. Official language we use for official purpose, communication, official level communication. Okay. And mother tongue is the language which we use in our family, surrounding, and everywhere. Right? So this is the three language formula suggested by CABE, Central Advisory Board of Education, in our education field. Let's see the second question. Explain the advantages of reading skill. हम्म. आता आपण साधारणपणे असा विचार कुठलाही क्वेश्चन आला की आपण आधी विचार केला पाहिजे त्या क्वेश्चनचा
की नॉर्मली थोडस आपण जनरल अंडरस्टँडिंग पण आपण डेव्हलप आपलं केलं पाहिजे, की रिडिंग स्किलचे नेमके काय ऍडव्हान्टेजेस असतील, कशासाठी रिडिंग करायचं आपण. तर नॉर्मली जर आपण असा विचार केला तर ढोबळ मानाने आपल्याला लक्षात येतं की रिडिंग कशासाठी करतो आपण. तर रिडिंगमुळे आपल्याला काय काय मिळतं. रिडिंगमुळे आपली माहिती वाढते, बरोबर. रिडिंगमुळे आपल्याला शब्दांचं वाचन जमतं, शब्दांचे उच्चार कसे करायचे ते कळतं. रिडिंगमुळे आपली शब्द संपत्ती वाढते, बरोबर. जेवढं जास्त तुम्ही वाचाल तेवढं जास्त तुम्ही एक्सप्रेस करू शकता स्वतःला. सो दीज आर हेच आहेत रिडिंगचे ऍडव्हान्टेजेस. त्यामुळे काही क्वेश्चन्स हे तुम्ही जनरल अंडरस्टँडिंग, जनरल थिंकिंग तुम्हाला करता यायला पाहिजे, की ऍडव्हान्टेजेस ऑफ रिडिंग स्किल म्हणजे काय, रिडिंगचे फायदे काय असू शकतील, याचा आपण विचार केला तर आपण सुद्धा उत्तरं सहजपणे त्याची तयार करू शकतो. आणि तेच आपण सोप्या इंग्लिश मध्ये सुद्धा मांडायचं आहे. उदाहरणार्थ, गेटिंग नॉलेज, गेटिंग इन्फॉर्मेशन, इम्प्रूव्ह व्होकॅब्युलरी. As we go on reading, we come to know about the new words. And through reading, we come to know the new words, their meaning, their pronunciation. So our vocabulary is increased. We understand various kinds of synonyms, antonyms, nouns, verbs, etc. So our vocabulary increases. Please mute your mics, students. Mute your mics. Okay, then reading is the base for writing. आता तुम्ही परीक्षेला जाता, प्रश्नांची उत्तरं लिहिता. तुम्ही जेवढं चांगल्या प्रकारे वाचाल तेवढं तुम्हाला चांगली उत्तरं लिहिता येतील. सो रीडिंग इज द बेस फॉर रायटिंग. आपलं वाचन सुद्धा कसं पाहिजे, धाड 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 वाचत सुटायचं नाही. नुसतं तुम्ही वाचत गेलात तर त्याचा काही उपयोग होणार नाही. येते लक्षात. मोनाली कुदळे, तुम्ही म्यूट करा माईक. नम्रता, माईक म्यूट करा. तर रीडिंग हे कसं पाहिजे, तर रीडिंग हे योग्य पद्धतीने केलं पाहिजे. रीडिंग केल्यानंतर तुम्हाला त्याच्या नोट्स काढता यायला पाहिजेत, पॉइंट्स लिहिता यायला पाहिजेत, तर तुम्ही रायटिंग करत असताना तुम्हाला ते आठवतील. सो लेट सी द नेक्स्ट क्वेश्चन. तर the next question comes is that what effort should a teacher take to make the students good listeners. विद्यार्थ्यांना चांगले लिस्नर्स बनवण्यासाठी टीचरनी काय काय करायला पाहिजे, असा ह्या प्रश्नाचा अर्थ आहे. सुरुवातीला प्रश्न तुम्ही नीट वाचला पाहिजे. म्यूट करा माईक, माईक म्यूट करा सगळ्यांनी. माईक सगळ्यांनी म्यूट करा. चेतना, हा, थँक्यू. तर आपल्या विद्यार्थ्यांना चांगले लिस्नर बनवण्यासाठी तुम्ही शिक्षक म्हणून काय प्रयत्न कराल. जेव्हा क्वेश्चन समोर दिसतो तेव्हा त्याचा अर्थ आपण आधी नीट समजून घेतला पाहिजे. अर्थ जर नीट समजला तरच आपल्याला त्याचं उत्तर चांगल्या पद्धतीने लिहिता येईल, विचारपूर्वक लिहिता येईल. चांगला लिसनर बनवण्यासाठी विद्यार्थ्यांना आपण वेगवेगळ्या अनुभव दिले पाहिजेत. कोणकोणते अनुभव दिले पाहिजेत, तर त्यांना वेगवेगळ्या गोष्टी आपण ऐकवल्या पाहिजेत. कोणत्या कोणत्या गोष्टी ऐकवल्या पाहिजेत, नुसत्याच ऐकवल्या पाहिजेत का, तर ते ऐकून त्यांना त्याचा अर्थ सांगता आला पाहिजे. टू लिसन अँड टू टेल द मिनिंग. त्याचा अर्थ त्यांना समजला पाहिजे, तो त्यांना सांगता यायला पाहिजे. त्यानंतर त्याचा उच्चार त्यांना योग्य येतोय का, त्यांना व्यवस्थित शब्द ओळखता येतोय का, आपण जे काय वाचतोय त्याचा समज त्यांची किती आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला चेक करता यायला पाहिजेत. तर ह्या वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीज दिलेल्या आहेत. ग्रुप स्टोरी टेलिंग ऍक्टिव्हिटी आहे. एखादी स्टोरी आपण त्यांना तयार करायला देऊ शकतो, मग त्या स्टोरीचं वाचन करून घेऊ शकतो आणि त्या पद्धतीने ग्रुप स्टोरी टेलिंग ऍक्टिव्हिटी एक आपण त्यांना सांगू शकतो, की ज्याच्यामुळे लिसनिंग स्किल त्यांचं वाढेल. त्यानंतर आपण वाचन करत असताना विद्यार्थ्यांना लक्षपूर्वक ऐकायला सांगतो, पण त्यांचं खरंच लक्ष आहे की नाही हे आपण कसं तपासू शकतो. तर द टीचर रीड्स पॅरेग्राफ, स्टुडंट्स लिसन, and the teacher takes suddenly reads some irrelevant sentence, then student tell, no ma'am, this sentence is not there, so it's an irrelevant sentence. This also we can
use to develop this listening of the students. It also creates interest in the learning. Then we can also ask them to आपण विद्यार्थ्यांना काही शब्द पट्ट्या देऊ शकतो आणि शिक्षक वाचतील आणि वाचत असताना तो शब्द आला की विद्यार्थी ते शब्दपट्टीचं कार्ड आहे ते दाखवतील. या पद्धतीने आयडेंटिफाय द वर्ड्स, आयडेंटिफाय द सेंटेन्सेस ही सुद्धा एक खूप चांगली ऍक्टिव्हिटी होऊ शकते. सो आणखी त्यांना अलर्ट अटेंटिव्ह करण्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं, तर त्यांचं अंडरस्टँडिंग लेवल आपल्याला वाढवायची आहे. मग आपण त्यांना काही ऍक्शन सांगू शकतो. क्लोज युअर आईज. मग त्यांना फक्त काय सांगायचं की मी जे ऍक्शन सांगेन त्याच्या उलट तुम्ही करायचं. ते सुद्धा इट क्रिएट्स फन, इट ऑल्सो मेक्स देम अलर्ट, इट डेव्हलप्स देअर अंडरस्टँडिंग, है की नाही. क्लोज युअर आईज, मग मुलांनी डोळे उघडे ठेवायचे, है ना. ओपन द डोअर, मग मुलांनी दार लावायचं. सो अपोजिट ऍक्शन्स दे ऑल्सो कॅन बी गिवन ऍज अन ऍक्टिव्हिटी टू डेव्हलप द लिसनिंग स्किल. Then to notice the changes in the pronunciations, stress, intonation, this can also be one of the activity. Okay, तर कोणत्या कोणत्या ऍक्टिव्हिटी आपण पाहिल्या. गुड लिसनर्स बनवायचे मुलांना, स्टोरी टेलिंग, आयडेंटिफाईंग इररिलेव्हंट सेंटेन्स, आयडेंटिफाईंग वर्ड्स अँड सेंटेन्सेस, opposite actions. So these are the various activities. Shall we go forward, students? Yes, ma'am. Did you get it properly? Yes, ma'am. Yes, ma'am. Okay. Sir, next question, please. आता लक्षात घ्या की आपल्याला एखादी पोएम शिकवायची आहे वर्गात ऍज अ टीचर. 1ली ते 5वीची मुलं आहेत. तर थोडस आपण विचार करू की 1ली ते 5वीच्या विद्यार्थ्यांना पोएम शिकवण्यापूर्वी आपण काय काय केलं पाहिजे, ती कशी शिकवली पाहिजे याचा आपण विचार करूया. सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे, यू शुड बी वेल प्रिपेअर्ड. पोएम कोणती आहे ती पाठ करणं, त्याच्या ऍक्शन्स, हे आधी आपलं प्रिपरेशन प्रॉपर असलं पाहिजे. त्यानंतर ही पोएम शिकवण्यामागचं नेमकं उद्दिष्ट काय आहे, पुस्तकामध्ये कशासाठी ही पोएम ठेवलेली आहे. यू शुड अंडरस्टँड द ऑब्जेक्टिव्ह ऑफ टीचिंग दॅट पर्टिक्युलर पोएम. सो ऑब्जेक्टिव्ह ऑफ द पोएम इज द फर्स्ट इम्पॉर्टंट थिंग. Then you prepare yourself. How will you prepare yourself? So many things are there for preparing yourself, isn't it? So you should first of all create atmosphere related to, if the poem is related to the garden, then you can create the scene of garden in your classroom. You can paste the pictures, you can use the plants. You can paste the pictures of butterflies, birds, flowers. So creating atmosphere is one of the important thing to deal the poem, isn't it? You should be able to give clear instructions. Then you can use teaching materials. You must be able to sing effectively. You should be able to present the poem effectively with proper gestures, with proper actions, expressions, isn't it? Say for example, any kind of poem which is related to the life of the student. The children like the rain very much, so rain, rain, come again, है ना. So these types of poems, they should be presented very effectively. Then you can ask them to repeat the poem after her in the same rhythm with the same pronunciation. You can ask them to sing the poem in the whole class, then divide the class into groups. Then one group will sing one line of the poem, then another group will sing the another line. In this way you can take the class practice, group practice, and then you should go to individual practice. Okay, why you should go in this particular way, sequence, you understand? So the students, firstly, they are not able to sing the poem properly and they get hesitated to sing individually. So if we tell them to sing with the whole class, then their fear, or they they get frightened. So it will automatically get reduced and they get confidence to sing the poem.
Okay, they sing with the class, then they sing in the group, and then they sing. They get proper practice. The confidence is developed, and then individual practice can be taken. So while teaching poem at a lower primary level from first standard to fifth standard, we must pay attention that we should not explain the poem word to word. We should not translate the poem word to word, but they must understand the meaning of the poem through the pictures, through the materials available, okay, through the actions, your expressions. They should be understand the meaning of that particular poem. So avoid explaining, avoid translating. रेन म्हणजे पाऊस, कम म्हणजे ये रे ये रे पावसा, असं कधीही रेनची पोएम शिकवायची नाही. So rain come again with actions. You must be able to express the feelings of that particular poem. Okay, expressions, emotions, imaginations, all must be uh, expressed through all these things. So avoid telling meaning of the words. Rain म्हणजे पाऊस, come म्हणजे येणे. Okay, so all these things, do you understand the main points? How to Yes, ma'am. teach, Yes. how to teach, how to deal with the poem at primary stage. Okay, let us go to next point, next question. So eclectic method. Normally, most of the in most of the papers, the question is asked on eclectic method. So it is one of the method of teaching English. What is eclectic method actually? As we all know, there are so many methods like translation method, direct method, eclectic method, constructivist approach is there. So many methods are there in teaching of English. Then why eclectic method? Because we understand that not a single method is perfect in teaching of English, isn't it? कोणती एक मेथड समजा आपण कम्युनिकेटिव्ह अप्रोच वापरला, तर कम्युनिकेटिव्ह अप्रोच मधून आपण कॉन्व्हर्सेशन, कम्युनिकेशन शिकवतो, हो की नाही? मग आपल्याला जर विशिष्ट ग्रामर पार्ट शिकवायचा असेल, तर विशिष्ट आपल्याला पोएम शिकवायचे असेल, तर ओरल अप्रोच आपण वापरतो. अशा वेगवेगळ्या गोष्टींसाठी वेगवेगळ्या मेथड्स, अप्रोचेस आहेत. परंतु आपण जर एक्लेक्टिक मेथड म्हणजे त्या सर्व मेथड्सचं जर आपण कॉम्बिनेशन केलं, सो एक्लेक्टिक मेथड इज नथिंग बट द कॉम्बिनेशन ऑफ फ्यू मेथड्स. The combination of few methods. Why do we do combination? Because not a single method is perfect. समजा आपण ट्रान्सलेशन मेथड घेतली, तर ट्रान्सलेशन मेथड मध्ये आपण इंग्लिशला जास्त एक्सपोजर देतच नाही. इंग्लिश स्पीकिंग मध्ये ट्रान्सलेशन मेथड ही कमी पडते. आपण मुलांना फक्त रीडिंग आणि रायटिंगचाच एक्सपिरियन्स देतो ट्रान्सलेशन मेथड मध्ये. म्हणून कुठलीही एक मेथड ही परिपूर्ण नसते. त्यामुळे आपल्याला एक्लेक्टिक मेथडचा वापर हा जास्त फायद्याचा ऍज अ टीचर ठरत असतो. So what is eclectic method? It is the combination of few methods to teach the particular unit. And in this way, we use eclectic method which is suitable to all types of students, and it develops their understanding skills, because it gives lots of experiences to the students. It can also develop their listening skill, speaking skill, reading and writing skills, right? And interest is also developed. 2-3 मेथड्स जेव्हा आपण कॉम्बिनेशन करतो, तेव्हा त्या सगळ्या मेथड्सचे जे काही मेरिट्स आहेत, फायदे आहेत, ते आपल्याला ह्या मेथड मध्ये मिळत असतात. हे तुमच्या लक्षात आलं का? You understand the answer? Yes, ma'am. Yes, ma'am. Oh, so will you be Yes, able ma'am. to write the answer in the answer paper? Explain eclectic Yes. method and its advantages. So what are the points that you will write? Collection of all good points of the different methods is eclectic method. Eclectic method is suitable to all types of students. Eclectic method develops different skills of the students. It develops interest of the students, right? And it uh, it develops the interaction. It develops the skills through interactions, and it gives fast results. It makes the learning joyful, isn't it? So these are the advantages. Now let us see instructional materials. This comes for 3 marks. Okay, mainly for 3 marks, main 3 points you can write in detail. Okay, it is 3 marks question. So basically, you can write more points also,
and it gives a good impression on the examiner. Not only 3 points, but more points also you can write, so that examiner understands that the students learns more about this point. सो मेनली इन्स्ट्रक्शनल मटेरियल आपण कशासाठी वापरतो? साधारणपणे आपण जर विचार केला तर आपल्याला मुख्य काही मुद्दे लक्षात येतात. तेच फक्त आपल्याला इंग्लिश मध्ये मांडायचे आहेत. कशासाठी आपण इन्स्ट्रक्शनल मटेरियल वापरतो? तर मुलांचं सगळ्यात महत्वाचं म्हणजे लक्ष वेधून घेण्यासाठी, त्यांची कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी, त्यांना जास्त काळ एखादी गोष्ट लक्षात राहावी म्हणून, त्यांचं अंडरस्टँडिंग वाढावं म्हणून, बरोबर? ह्याच सगळ्या गोष्टी आपल्याला आपल्या उत्तरामध्ये लिहायच्या आहेत. त्याच्यात काहीही अवघड नाहीये आणि काही डिफिकल्ट असं काहीही नाहीये. मुलांच्या ज्ञानेंद्रियांना आपण चालना देतो. सो स्टिम्युलस व्हेरिएशन, बरोबर? हा शब्द माहितीये ना तुम्हाला? स्टिम्युलस व्हेरिएशनला मराठीत काय म्हणतात? तुमचा सूक्ष्म पाठाचा एक विषय आहे, कौशल्य आहे. स्टिम्युलस व्हेरिएशन मीन्स चेतक बदल. ओके, सो चेतक बदल हा खूप महत्वाचा घटक येतो इन्स्ट्रक्शनल मटेरियल मध्ये. त्यानंतर इन्स्ट्रक्शनल मटेरियल अजून काय फायदे आहेत आपल्याला? तर विद्यार्थ्यांचा सहभाग आपल्याला मुख्य म्हणजे घेता येतो. With the help of instructional materials, we get the participation, the involvement, isn't it? We make them active, isn't it? So while showing the picture, we can ask them to describe the picture so that they get involved in the learning process, right? Do you understand this? Then Yes. retention means माहिती लक्षात राहणे, ती आठवणे योग्य वेळी. दॅट इज कॉल्ड एज रिटेन्शन. मुलांना आवड निर्माण होणे, रिमेंबर, रियूज द थिंग अगेन अँड अगेन. सेल्फ डिस्कवरी, constructivism. Self discovery means the child learns the content on its own, isn't it? The child learns on its own. A picture is worth 1,000 words, it is said that, isn't it? A picture is worth 1,000 words. Why it is said that? 1,000 words एकीकडे आणि एक पिक्चर एकीकडे. So it saves your time and creates a good impact. It helps them to think. It helps them to interact. It helps them to express, isn't it? All these things are there, and that's why we use instructional materials. मग काय काय बेनिफिट्स आहेत? इट सेव्स टाइम्स, इट क्रिएट्स गुड इम्पॅक्ट, इट हेल्प्स देम टू अंडरस्टँड, इट हेल्प्स देम टू डेव्हलप कन्सेप्ट, इट हेल्प्स देम टू डेव्हलप स्किल्स, इट हेल्प्स देम टू हॅव do self study, self discovery, retention, memory is increased, so many things. तर ही जे आपण मराठीमध्ये हे जे आपल्याला अंडरस्टँडिंग आहे, तेच आपण फक्त इंग्लिश भाषेमध्ये मांडायचं आहे, वेगळं काहीही नाही. ते शब्द फक्त लक्षात ठेवायचे की अटेन्शन, सेल्फ डिस्कवरी, आलं लक्षात? रिटेन्शन, हे शब्द तुम्ही फक्त लक्षात ठेवा की कशाला काय म्हणतात, की मग तुम्हाला आपोआप उत्तर लिहिता येतात. हे समजलं तुम्हाला? त्यामुळे तुम्ही आता उत्तर अगदी सहजपणे लिहू शकता. येते लक्षात? Yes, ma'am. Yes, ma'am. हा, लेट्स मूव्ह टू द नेक्स्ट स्लाइड. हा सुद्धा एक खूप कॉमन क्वेश्चन आढळून आलेला आहे सगळ्या क्वेश्चन पेपर मध्ये. तो सुद्धा म्हणजे अनेक क्वेश्चन हे यावेळी रिपीट सुद्धा होऊ शकतात. आणखी काही वेगवेगळे क्वेश्चन सुद्धा येऊ शकतात. परंतु आशय मात्र ते क्वेश्चनची काय आहे, शब्द रचना ही थोडीफार बदललेली असते, परंतु आशय हा तोच असतो. हा सगळा आशय ह्या संपूर्ण पीपीटी मध्ये कव्हर झालेला आहे. तर ही पीपीटी जेव्हा तुम्ही नीट ऐकाल, वाचाल, तेव्हा तुमच्या नीट लक्षात येईल की ह्याच्यापेक्षा वेगळं असं इथे F6 मध्ये काही नाहीये. तर आपल्याला माहितीये की तुम्ही लेसन्स घेतलेले आहेत फ्रॉम 1st to 5th स्टँडर्ड. प्रॅक्टिस लेसन्स तुम्ही घेतलेले आहेत शाळांमध्ये जाऊन आंतरवासितेमध्ये. तर हे लेसन घेत असताना तुम्ही पाठ्यपुस्तकं वापरलेली आहेत, ती वाचलेली आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, हा जो नवीन सिलेबस आहे इंग्लिशचा, त्याच्यात असं काय वेगळं आहे, काय त्याचं वैशिष्ट्य काय आहे? तेव्हा आपल्याला असं लक्षात येतं की हा मुलांच्या आयुष्याच्या अगदी जवळच आहे. दिस न्यू सिलेबस इज व्हेरी क्लोज टू देअर लाईफ. असं का झालेलं आहे? कारण मुलाच्या मनाचा, मुलाच्या आवडीचा, त्याचा ह्याच्यात खूप विचार केलेला आहे. तो कशा प्रकारे विचार केलेला आहे?
तर मुलांना साधारणपणे ह्या मुलांना काय आवडतं? पानं, फळं, फुलं, पक्षी, बाग, त्यानंतर इंद्रधनुष्य, ढग, प्राणी, घरातले लोक, फॅमिली मेंबर्स, ह्या सगळ्या गोष्टी ह्या मुलांना आवडतात आणि त्याच ह्या पाठ्यपुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. सो इट इज चाइल्ड सेंटर्ड. दिस सिलेबस इज चाइल्ड सेंटर्ड. ओके. आणखी कोणते कोणते लेसन्स या पुस्तकामध्ये तुम्हाला पाहायला मिळतात? तर लिसन अँड रीड, लिसन अँड ऍक्ट, read and repeat, read and act, read and write. So all these are skills, these are activities, these are skills which are developed through all these syllabus, isn't it? It is age appropriate. Why it is age appropriate? Because everything is related to their age group. जे काही त्यांच्या आवडीचं आहे ते सगळं इट इज इन्क्लुडेड इन दिस पर्टिक्युलर सिलेबस. ओके. Then mother tongue is mostly prohibited. Very less use of mother tongue is done in this syllabus. Why this is so? Because the child must be proficient in speaking of English, in English language, and that's why mother tongue is uh, purposefully the use is made less. And then accent. What about judicial use? म्हणजे काय? त्याचा कमी केलेला आहे, त्याचा वापर अतिशय योग्य प्रकारे केलेला आहे. Neutral accent. What are the two types of accents in English? First is British and second is American, right? So British and American accent मधले कुठलाच accent इथे वापरला नाहीये किंवा त्यांनी असं फोर्सफुली सांगितलं नाही की तुम्ही ब्रिटिश accentच वापरा. दोन्ही वेगळ्या वेगळ्या accent आहेत. परंतु इथे पर्पजफुली इंडियन मुलं आहेत, भारतीय मुलं आहेत म्हणून त्यांच्यासाठी खास करून हा accent हा इंडियनच ठेवलेला आहे. So neutral accent is used in this syllabus. How is the evaluation which is mentioned in the textbook? In the syllabus, evaluation is continuous and comprehensive. As we all know, CCE, continuous and comprehensive evaluation. We all know. Continuously, this child must be checked. The child must be tested whether he is properly getting the point or not. जसं मी आता तुम्हाला मधून मधून विचारते की तुम्हाला हे समजलं का? तुम्हाला उत्तर लिहिता येईल का? That is called as continuous evaluation. Okay. And what is comprehensive evaluation? Comprehensive evaluation means testing all round development of the child. Means not only the written exam, as in your D.Ed course, you write the papers, you submit the practicals. It may be seminar, it may be tutorial, it may be MCQ, it may be ICT practicals. So checking all the aspects of the personality, that is called as comprehensive evaluation. Okay. So the teacher wants to check all the different aspects of child's personality, that is called as comprehensive evaluation. Errors tolerated means what? Tolerated means somewhat when the child is speaking something, the child can make mistakes. So the teacher's role is what? To tolerate, to ignore the mistakes to some extent, or at the first level. At the first level, don't stop the child if the child makes mistakes. Let the child make mistakes. Huh? But then when he goes to the next stages, then ask them to correct the mistakes. How the mistakes are there, then try to correct it, then you repeat it again. So at the first level, we should not stop the child if the child makes mistake. The mistakes or errors can be tolerated. असा त्याचा अर्थ आहे. असा कुठला पॉइंट आहे का तुम्हाला समजला नाहीये? होलिस्टिक म्हणजे काय समजलं का? What is holistic approach of the syllabus? Holistic म्हणजे whole, the whole child's personality. It means it is related to cognitive, it is related to affective, it is related to psychomotor level of child's personality. म्हणजे लहान मुल हे जेव्हा वाढत असतं तेव्हा त्याचा सर्वांगीण विकास होत असतो आणि तो सर्वांगीण विकास आपण या पाठ्यपुस्तकामध्ये कन्सिडर केलेला आहे. मुलाच्या वेगवेगळ्या ज्या भावना असतात प्राण्यांच्या प्रती, त्यानंतर शिक्षकांच्या प्रती, या वेगवेगळ्या भावनांचा सुद्धा समावेश, या वेगवेगळ्या पोएम्सचा समावेश, त्या पोएम्स मधल्या वेगवेगळ्या इमोशन्स असतील, त्यानंतर काही कृती करून दाखवायच्या, सायकोमोटर डोमेन, वेगवेगळ्या कृतींचा समावेश केलेला आहे. सो ऑल द थिंग्स आर कन्सिडर्ड इन दिस काइंड ऑफ सिलेबस. ओके, डू यू अंडरस्टँड?
ऍक्सेंट परत हवंय का? ऍक्सेंट म्हणजे उच्चार. ऍक्सेंट म्हणजे थोडक्यात काय? उच्चार, प्रोनाऊन्सिएशन. तुमची उच्चाराची जी स्टाईल असते त्याला ऍक्सेंट असं म्हणतात. मग ब्रिटिश पद्धतीचा उच्चार असतो, एक अमेरिकन पद्धत. या ठिकाणी त्यांनी इंडियन स्टाईल त्यांनी ठेवलेली आहे पुस्तकामध्ये. त्यांनी असा आग्रह नाही धरला की तुम्ही ब्रिटिश पद्धतीनेच उच्चार करायचा. ओके, सो विल गो टू नेक्स्ट वन. सो नेक्स्ट क्वेश्चन इज इफेक्टिव्ह प्रेझेंटेशन. इफेक्टिव्ह प्रेझेंटेशन करण्यासाठी तुम्ही कोणते ऍज अ टीचर प्रयत्न कराल? आपण जे वर्गात शिकवतो, जी तयारी करतो, दॅट इज प्रेझेंटेशन. हो की नाही? एखाद्या विषयाची आपण तयारी करतो त्याला प्रेझेंटेशन असं म्हणतात. मग हे वर्गासमोर जाण्यापूर्वी कोणते प्रयत्न आपण, कोणती पूर्वतयारी आपण केली पाहिजे, असा ह्या प्रश्नाचा अर्थ आहे. हे तुमच्या लक्षात आलं का? 4 मार्काचं क्वेश्चन आहे आणि त्याचे हे सगळे काय आहेत? मुद्दे आहेत. सर्व मुद्दे तिथे यायला पाहिजेत. काही काही क्वेश्चन्स असे असतात की त्याचे सर्व मुद्दे तिथे यायला पाहिजेत. आता फीचर्स ऑफ सिलेबस म्हटलं तर त्याचे जेवढे तुम्हाला माहिती आहेत तेवढे तुम्ही मुद्दे लिहा. जरी 3 मार्काला क्वेश्चन असला तरी तुम्ही सर्व मुद्दे लिहा, असं माझं सांगणं असेल की तुम्हाला जास्तीत जास्त मार्क मिळतील. नुसते मुद्दे लिहायचे नाही, तर आता मी जे तुम्हाला एक्सप्लेनेशन दिलं ते सोप्या इंग्लिशमध्ये तुमच्या भाषेत तुम्ही लिहायचं आहे. आता उदाहरणार्थ इथे प्रिपरेशन बद्दल विचारलेलं आहे. एखाद्या पाठाची तयारी करत असताना काय काय तुम्ही प्रयत्न करणार? सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही बेसिक जर विचार केला तर आपण काय तयारी करतो एखादा पाठ घेण्यापूर्वी? तर आपली ती तांत्रिक तयारी असते, नंतर आपली स्वतःची काही तयारी असते. मग साहित्य कुठलं वापरायचं, मग ते कधी वापरायचं, मग सिक्वेन्स काय आहे, हो की नाही? नंतर कोणते शब्द मी वापरणार आहे, मुलांना कोणत्या शंका येऊ शकतात, ते साहित्य मी कुठल्या ठिकाणी वापरणार आहे, कधी कसं तयार करणार आहे, त्यानंतर मी क्वेश्चन्स कोणते विचारणार आहे, या सगळ्याची तयारी साधारण अर्थातच आपण करत असतो. तेच आपल्याला इथे लिहायचं आहे. कोणती मेथड मी वापरणार आहे, ती मेथड वापरत असताना मी कोणत्या कोणत्या स्टेप्स वापरणार आहे, बाकी दुसरं काहीही या उत्तरामध्ये लिहायचं नाही. फक्त हेच मुद्दे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये लिहायचे आहे. शब्द मात्र आता मी तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने शब्द येणं आवश्यक आहे. उदाहरणार्थ मेथड असेल, सिक्वेन्स असेल, ऑर्डर असेल, हो की नाही, मटेरियल असेल, क्वेश्चन्स असेल, हे शब्द तिथे यायला पाहिजे. बाकी वाक्य तुम्ही स्वतःची घातली तरी चालेल. उदाहरणार्थ कलेक्ट इन्फॉर्मेशन. समजा मला एक टॉपिक शिकवायचा आहे, एखादा सायंटिस्ट आहे, त्याचा तो टॉपिक आपल्याला शिकवायचा आहे, तर त्या सायंटिस्ट बद्दल मी आधी खूप इन्फॉर्मेशन कलेक्ट करायला पाहिजे. त्यांनी कोणते शोध लावले, कशा प्रकारे लावले, त्यांना कोणता पुरस्कार मिळाला, त्या पद्धतीचे कोणते कोणते अजून सायंटिस्ट आहेत, मग कोणते कोणते शोध त्यांनी कशा प्रकारे लावले, मग हा सायंटिस्ट त्यांच्यापेक्षा वेगळा कसा आहे. सो ऑल दिस काइंड ऑफ इन्फॉर्मेशन वन शुड कलेक्ट प्रॉपरली. Then only we get confidence to present ourselves. If we get lot of, if we have 100%, then out of that 50% we can express. So more information we should collect on that particular topic. After collecting information, we should arrange them systematically. त्या मुद्द्यांना व्यवस्थित सिक्वेन्स मध्ये मांडलं पाहिजे आपण, की आपण ह्याच्यातलं नेमकं काय सांगायचंय, काय काढून टाकायचं आहे. सो वी कलेक्ट इन्फॉर्मेशन. We collect the information related to our topic. We collect the information from the different aspects of that topic. We use various resources like dictionary, magazines, internet, books, isn't it? So we use various resources to collect this information. अशा प्रकारे हा मुद्दा तुम्हाला एक्सप्लेन करायचा आहे 2 ते 3 वाक्यांमध्ये. Then we organize this information systematically. When we collect the information, it is our duty to organize it in proper sequence, proper order, which should be the first point, which should be the second point. In this way, we should arrange it in proper systematic sequence, so that the students understand it very easily. It should be from simple to complex. It first easy point should be there, then somewhat difficult and somewhat difficult. In this way, from simple to complex, the sequence should go on continually. Continue.
and then what method we should use, what is the age group of the students, what is the age group of audience, what a method we should use, and what language must be used, what language they will understand easily. ह्या सगळ्या गोष्टींचा आपण विचार केला पाहिजे. आणि वर्गात जाण्यापूर्वी आपण प्रॅक्टिस केली पाहिजे. प्रॅक्टिस बिफोर प्रेझेंटेशन, प्रॅक्टिस बिफोर हँड इज व्हेरी मच इम्पॉर्टंट. जी पोएम आपण शिकवायची आहे, जी स्टोरी आपल्याला शिकवायची, ती आधी स्वतः आपण 1000 वेळा वाचली पाहिजे. 1000 वेळा आपण त्याचा आधी उच्चार नीट केला पाहिजे, वाचन केलं पाहिजे, की जे आता स्वतःला आत्मसात होईल. देन आफ्टर प्रॅक्टिस वी प्रेझेंट इट इन दी क्लास. We can use extra material and we can list the number of questions which we are going to use in the classroom, right? So our confidence develops if we do all these things. Do you get it? तुम्हाला लक्षात आलं एक एक पॉइंट कसा एक्सप्लेन करायचा? हे अतिशय सोपं आहे. हे फक्त तुम्ही याच्या मागचा विचार नीट केला पाहिजे की प्रेझेंटेशन करायचंय, काय काय करायला पाहिजे आपण. मग तुम्हाला एक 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 मुद्दे सुचत जातील, ते तुम्ही फक्त इंग्लिश मध्ये मांडायचे आहे. हे लक्षात आलं का तुमच्या? Yes, ma'am. आता ह्याच्यात It's काही very अवघड वाटतंय का तुम्हाला? No, ma'am. आता अवघड नाही वाटत ना? मग हा क्वेश्चन आला तर तुम्ही हे मुद्दे लिहू शकता अगदी Yes. कुठेही न We can वाचता write. न. व्हेरी गुड. गुड. लेट्स गो टू द नेक्स्ट वन. सो कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच हा एक ऍप्लिकेशन बेस्ड क्वेश्चन आहे. तर ऍप्लिकेशन बेस्ड का आहे? कारण त्यांनी स्वतः एक वेगळा टॉपिक दिलाय आणि त्या टॉपिक तुम्ही कसा शिकवणार ते विचारलेलं आहे. कोणता टॉपिक दिलाय? ऍडजेक्टिव्ह. ऍडजेक्टिव्ह Adjectives. हा टॉपिक, ऍडजेक्टिव्ह हा टॉपिक तुम्ही कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच वापरून कसा शिकवणार ते मुलांना विचारलेलं आहे. आणि मग अशा प्रकारचे क्वेश्चन पाहून आपण सगळ्यात आधी खूप घाबरतो की अरे कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच म्हणजे नेमकं काय, मग नेमकं ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, ते कसं शिकवायचं, हे आधी आपण सगळ्यात घाबरून जातो. तर तसं न घाबरता ऍडजेक्टिव्ह म्हणजे आपल्याला माहितीये विशेषण. विशेषण म्हणजे असे शब्द की जे नाउन बद्दल जास्त, ऍडजेक्टिव्ह म्हणजे काय, नाउन बद्दल जास्तीची इन्फॉर्मेशन देतात किंवा नाउनला डिस्क्राईब करतात, त्याला काय म्हणतात? ऍडजेक्टिव्ह. बरोबर? त्याला आपण डिस्क्रायबिंग वर्ड्स असं देखील म्हणतो. So it's a very easy question actually. We must go first of all know what is constructivist approach. कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच म्हणजे नेमकं काय, ह्या आधी सुरुवातीला आपल्याला माहिती पाहिजे. तर काय आहे कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच तुमच्या मते? कोणी सांगेल का? आता तुम्ही Observation. लेसन घेतलेले आहेत अनेक कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोचचे, बरोबर? कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच म्हणजे नेमकं काय आहे? तर कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच मध्ये असं होतं का की आपण वर्गात गेलो, आपण धडा वाचला है ना, आणि आपण धडा शिकवला, याचा हा अर्थ, हा करेक्ट, ह्याचा हा अर्थ, त्याचा तो अर्थ, असं आपण सांगतो का? नाही. कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच मध्ये काय होतं? स्टुडंट सेंटर्ड. करेक्ट. स्टुडंट्सनाच आपण ऍक्टिव्ह जास्त बनवतो. स्टुडंट्स आर व्हेरी मच ऍक्टिव्ह. Students think on their own. Student construct their knowledge on their own. सुरुवातीला कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच बद्दल तुम्हाला 4 मार्काचा हा क्वेश्चन आहे. 2 मार्क कन्स्ट्रक्टिव्हिस्ट अप्रोच ला देण्यात येतील आणि 2 मार्क ती तुम्हाला विशिष्ट ऍडजेक्टिव्हची जी मेथड आहे त्याला 2 मार्क दिले जातील. तर कन्स्ट्रक्टिव्हिझम म्हणजे नेमकं काय अपेक्षित आहे? स्टुडंट सेंटर्ड अप्रोच. स्टुडंट्स कन्स्ट्रक्ट देअर नॉलेज ऑन देअर ओन. मुलं कशा प्रकारे नॉलेज डेव्हलप करतात? दे डू, टीचर इज अ फॅसिलिटेटर. टीचर क्रिएट सिच्युएशन फॉर देम and students are involved in the activities. They are engaged in the activities. They do observation. They think on it. They try to find out the rule behind the activity, the rule of the activity, the principle of the activity. They are very much active. They think, they experience the things on their own, and they do scientific study, isn't it? एखादी ऍक्टिव्हिटी दिली आपण त्यांना की ह्या गोष्टी त्या त्यांना फायद्याच्या होतात.
नुसतं ते शिक्षक सांगतात आणि मुलं ऐकतात असं कन्स्ट्रक्टिव्हिजम मध्ये होत नाही. शिक्षक फक्त त्यांना अनुभव देतात. दे प्रोव्हाइड द सिच्युएशन, दे क्रिएट द सिच्युएशन, दे आर फॅसिलिटेटर्स. सुलभक आहेत शिक्षक आणि मुलं काय करतात? सहभाग घेतात, कृती करतात, वाचन करतात, लेखन करतात, काही एखादी वाचतात एखादी गोष्ट, ऐकतात आणि चिंतन मनन केलं जातं. सो रिफ्लेक्ट म्हणजे काय? चिंतन मनन करणे. दे थिंक, दे रिफ्लेक्ट आणि मग ते स्वतःचे अनुभव सांगतात. सो दे एक्सप्लोर समथिंग. त्यांना काहीतरी सापडतं की ह्या ऍक्टिव्हिटी मधून मला हे शिकायला मिळालं असं त्यांना सापडतं. बघा, अतिशय ऍडजेक्टिव्ह मध्ये सोपी ऍक्टिव्हिटी तुम्हाला देता येईल की we can provide them some objects like toys, various kinds of toys are there, ball, bat, isn't it, racket, many dolls are there, many objects we can provide them. We can ask them to describe these objects. How will you describe these objects? You discuss in the group. How will you describe these objects? Then they will tell that this doll has, it is a pink doll. The ball is green. Hmm? Then the bottle is small. This bottle is long, short. So in this way, they try to describe the object. So we can make them write the sentences. Then we can make them think on it. What is the these particular words, uh, speciality of these particular words? We can ask them small questions to make them think on this particular activity. Then they find out that these all words are special words like pink, small, long, short, uh, then green. All these are special words. They are related to that particular object. Then what is the relation? They try to describe these objects. They try to give some more information about these objects. So they are called as that special words, and their name is adjectives. So in this way, they try to build their knowledge on their own through their own experiences, their own thinking. So that is called as constructivist approach. Do you understand this? Yes. How to use constructivist approach to teach adjectives? Do you understand? Okay. Yes, ma'am. Let's go to the next one. So it's a very easy application based, but you once you read the question, you get very much scared and you forget everything, isn't it? It's a very easy actually, and you have taken practice lessons. In your practice lessons, you have used all these activities. So you can use various kinds of activities for this adjective. You know, you yourself can find out all these activities. एखादं तुम्ही चित्र देऊ शकता. त्या चित्रामध्ये तुम्हाला कोणकोणते गोष्टी दिसत आहेत त्याचं वर्णन त्यांना विचारायचं, तोंडी विचारायचं, लेखी जास्त आपल्याला पण देऊ शकत नाही, तोंडी वर्णन विचारायचं. मग त्याच्यात ह्या शब्दांच्या बद्दल तुम्हाला काय वाटतं, असे वेगवेगळ्या प्रकारे आपण त्यांना ऍडजेक्टिव्ह बद्दल विचार करायला सांगू शकतो. ओके, लेट्स गो टू द नेक्स्ट वन. सो ट्राय टू थिंक, डोंट ट्राय टू मग अप, ट्राय टू थिंक ऑन the questions, then it's very easy to write the answer. So the next is sub skills of listening. बघा आता ह्याच्यात सुद्धा लिसनिंग शब्द आपल्याला समोर आणा डोळ्यासमोर. लिसनिंग म्हटलं की आपल्याला लिसनिंगशी संबंधित आपण काय काय त्याचे सब स्किल्स असतात. आपण लिसनिंग करतो म्हणजे नेमकं काय करतो हे आधी तुम्ही विचार करा. आपण लिसनिंग करतो म्हणजे काय करतो, यू ट्राय टू थिंक ऑन इट. सो when you listen, you try to identify the word, you try to identify the sound, the word, the spelling of that word, then meaning of that word. You try to identify the sentences, what are the types of sentences, isn't it? Then you try to, if you listen to certain story, what is the story about, what is the topic of the story, what is the main theme of the story, you try to find out that, isn't it? That is nothing but sub skill of listening. So there is nothing else in the sub skill of listening. All these things are sub skills of listening. Finding out the central idea of the passage, finding out the
ग्लोबल अंडरस्टँडिंग म्हणजे काय, सेंट्रल आयडिया. एखादा पॅसेज तुम्हाला दिला असेल तर त्याचं ग्लोबल अंडरस्टँडिंग तुम्हाला जमतंय का, म्हणजे काय, त्या पॅरेग्राफची तुम्हाला मेन आयडिया समजली आहे का, सेंट्रल आयडिया समजली का, त्याला म्हणायचं ग्लोबल अंडरस्टँडिंग. वेगळं असं काही नाहीये. Then you try to guess the what happens next, what is the reason behind this. You try to guess the words, meanings of the words, or the ideas behind the sentences, reading between the lines. ह्या सगळ्या गोष्टी ह्या लिस्निंगचे काय आहेत, का आपण लिस्निंग करायचं, म्हणजेच काय आहेत सब स्किल्स ऑफ लिस्निंग. आपल्याला लगेच समजतं की लिस्निंग मध्ये आपण काय काय करतो नेमकं. तर लिस्निंग इज रिलेटेड टू द प्रोनाउन्सिएशन, लिस्निंग इज रिलेटेड टू अंडरस्टँडिंग, टू लिसन अँड अंडरस्टँड, टू लिसन अँड गेस, then to have global understanding, to get information, isn't it, to enjoy. So all these things are sub skills of listening. Do you understand this? Do you have any Yes, ma'am. doubt? हा, टू गेट द जिस्ट म्हणजे काय, कळलं का तुम्हाला? टू गेट द जिस्ट, जिस्ट मीन्स समरी, द सेंट्रल आयडिया. ओके, डू यू हॅव एनी डाऊट इन दिस? No, ma'am. कोणताही No. मुद्दा तुम्ही लक्षात ठेवला की विचार करायचा आहे की लिस्निंगचे सब स्किल्स काय असू शकतात. आपण लिस्निंग करतो म्हणजे नेमकं काय करतो. आपण लिस्निंग करतो म्हणजे एखादा शब्द ऐकतो, एखाद्या शब्दाचा आपण उच्चार समजून घेतो, एखाद्या शब्दाचा अर्थ आपण अंदाज करतो त्या अर्थाबद्दलचा, टू गेस, टू फाइंड आउट द मेन आयडिया ऑफ दॅट पर्टिक्युलर, द मॉरल ऑफ द स्टोरी, मेन आयडिया ऑफ द पॅरेग्राफ, isn't it? To find out the mood, emotion of that speaker, की ह्याला नेमकं हे का म्हणायचं आहे. So all these things are related to sub skills of listening. Let's go to the next question. So now here we know that atmosphere, learning atmosphere of English is very very important. त्याच्यावर बरेचदा प्रश्न विचारला जाऊ शकतो. इंग्लिशचं लर्निंग ऍटमॉस्फिअर क्रिएट करायचं म्हणजे कोणते कोणते फॅक्टर्स त्याला कारणीभूत ठरतात. लर्निंग ऍटमॉस्फिअर इंग्लिशचं कोणत्या कोणत्या फॅक्टर्सवर अवलंबून असतं, असं त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. तर असे कोणते फॅक्टर्स आहेत की जे इंग्लिश लर्निंग ऍटमॉस्फिअरवर परिणाम करतात. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुमचं क्लासरूम, फिजिकल फॅक्टर्स मध्ये काय काय येतं, तर क्लासरूम एन्व्हायरमेंट कशी आहे, what is the size of the class, what are the number of students in the class, how is the ventilation, how is the facility of ventilation, how is the light, uh, we can say light system is there, electric system, setting, how is the setting arrangement is there, then how the teacher interacts with the students, that also on that depends the learning atmosphere. How is the teacher's relationship with the students, whether the teacher is open minded, whether the teacher is having a good rapport with the students, or she is creating a very we can say atmosphere which is very strict atmosphere in the classroom, or open minded atmosphere in the classroom. So all these things matter. They make some impact on the learning of students. How is the students learning background, whether the students are the parents, parents are educated or illiterate, it makes impact on their learning. How it makes impact on their learning? Because if the parents are illiterate, then they are unable to support the student. They are encourage, they may encourage, but the guidance or the materials they provide, sometimes they are unable to provide the material, provide the books, the story books, the extra material they cannot provide. So it affects on their learning. So facilities in the school also matters most.
Socio-cultural environment also creates a good impact on the learning of English of the students, because in some societies, in some communities, English is given more importance, while in the rural setting, English is not given much importance. So it affects on their learning. Learner's intellectual level means whether the learner is clever, whether the learner is dull, whether he is having interest in learning, intellectual level, how he grasps the particular concept, that also affects on it. Interest in the prose poetry. Sometimes the child likes to learn poetry. They don't like to learn grammar. So that also creates impact. They are hesitated to learn grammar. They don't like the rules of grammar, and they don't like it. So it affects on it. And different methods also creates impact on the learning of the English. So if we use constructivist approach, it creates good impact. And if we use translation method, it won't create any good impact. So this child's health, physical and mental health also affects on it. Discipline. How is the discipline? If the students continuously goes on making havoc and very noisy class, there is no discipline at all, so it will affect on the learning of English. Chaos, everywhere there is chaos, students make too much chaos. But if the children are engaged in some good activity and they are making some noise, it's okay. But unnecessary chaos, it creates wrong impact on learning. So these are some physical factors, learners' background, facilities in the school, and students' interest, the methods, the health of the child, the discipline in the class. All these they are the factors to create learning atmosphere in English. So do you have any doubt in this? Do you understand it? The points are themselves very clear, isn't it? We'll go to the next one. Pair work is very easy. If two students are sitting on a bench, we can give them some pair work. Say, for example, we give them a chart, a word chart, and we ask them to find out the words ending with Y. So they try to read the chart and try to find out the words ending with Y. So in this way, they can be engaged in some or the other activity. They help each other and they do cooperation. They work together and there is exchange of information, exchange of skills. So they make impact on each other. So it's a good sign of learning. There is a discussion and they help each other and they try to develop each other's skill of English learning. So it is also very important. We can give some examples in this case. So can we get more marks? Okay. As I gave you the example of chart, you can also give them the example, another example of using dictionary, uh, flashcards, picture cards, etc. Okay. Then the next is importance of textbook in teaching of English. Why should we use textbook? What is the importance, actual importance of textbook? सो टेक्स्टबुक मध्ये असं काय आहे की ज्याच्यामुळे आपल्याला विद्यार्थ्यांना शिकायला मदत होते? काय आहे टेक्स्टबुक मध्ये असं? काय फायदे आहेत? टेक्स्टबुकचे फायदे काय आहेत? इम्पॉर्टन्स काय आहे? तुम्ही काय सांगाल? काय सांगाल तुम्ही? Different kind of activities, बरोबर. reading practice. करेक्ट. There were a lot of information हा, करेक्ट. वी गेट लॉट about ऑफ the इन्फॉर्मेशन. specific point. Yes. है ना? वी गेट लॉट Then ऑफ enough. सो वी कम टू नो वेरियस अबाउट वेरियस वर्ड्स. है की नाही? आपली शब्द संपत्ती वाढते ना. We come to know about various words, their shades of various meaning, shades of meaning of some words.
Then we understand some sentence patterns. Some sentences are different than another. Some are questions, some are requests, some are orders. So different kinds of sentences are there. Then we can have reading practice with the help of textbook. We have assignments. We give them assignments for self study. We give them some activity which are based on the concept in the lesson. Okay, so it develops the content of the child. It develops the self study habits of the child, isn't it? And it develops the reading skill of the child. It develops vocabulary. It develops sentence patterns of the child. Okay, so all these things are very helpful with respect to textbooks. Do you understand this? It's very easy. Yes, ma'am. अदर पॉइंट्स म्हणजे कुठले म्हणायचे तुला? अदर पॉइंट्स कुठले तुला आठवत आहेत का? ह्या व्यतिरिक्त तुला कुठले आठवत आहेत का सांग. अदर पॉइंट्स कुठले म्हणतेस तू? याच्यातच सगळे पॉइंट्स आलेत. म्हणजे You get तुम्ही me? विचारलात ना मला हा. की आपण स्वतःहून काहीतरी म्हणजे पुस्तकातून शिकू शकतो. तर हे पॉइंट्स जे आहेत ते तुम्ही सांगितले त्यानुसार टॉपिक टू टॉपिक आले पाहिजे की त्या व्यतिरिक्त काही सुचले तर वेळेवर लिहू शकतो असं? हो, सेल्फ स्टडी लिहा ना तुम्ही. सेल्फ स्टडी इथे येईलच ना. असाइनमेंट म्हणजे काय आहे? इट डेव्हलप्स युअर स्किल्स ऑल्सो अँड इट डेव्हलप्स युअर सेल्फ स्टडी हॅबिट्स ऑल्सो विथ द हेल्प ऑफ असाइनमेंट. त्याच्यातच येईल हे सगळं, है की नाही? असाइनमेंट कशासाठी देतो आपण? खाली जे काही एक्सरसाइजेस असतात, असाइनमेंट्स असतात, ती मुलं पुस्तकाच्या आधारे सोडवतात, ओके नाही? तिथे पुस्तकाचा वापर होत असतो. तो कशासाठी आपण देतो? सेल्फ स्टडी हॅबिट्स डेव्हलप करण्यासाठी. त्यानंतर कन्सेप्ट त्यांनी रीडिंग करावं म्हणून, ती कन्सेप्ट त्यांची अजून पक्की व्हावी म्हणून आपण देत असतो. आलं लक्षात? आणि मग ते तुम्ही स्वतःच्या शब्दात लिहा. हे मुद्दे हे आहेत, ते तुम्ही स्वतःच्या शब्दात एक्सप्लेन करायचे आहेत विथ एक्झाम्पल जास्त करून. तर या पद्धतीने उत्तर लिहायचं आहे. लेट्स गो टू द नेक्स्ट वन. करिक्युलम आणि सिलेबस मध्ये काय डिफरन्स आहे हे आपल्याला लक्षात येईल. करिक्युलम इज अ ब्रॉडर टर्म while syllabus is a smaller term. Curriculum, syllabus is a part of curriculum. Curriculum is a broad term and syllabus is a part of curriculum. Okay. Then curriculum, what is there in the curriculum? Curriculum is broad term. Suppose for example, our D.Ed course is there, and the overall course of our D.Ed, curriculum of our D.Ed course is there. It is called as broad term. It is curriculum. While in case of English, we have so many units in English subject. So that is syllabus of English, right? So this is the difference in between curriculum and syllabus. Curriculum is more prescriptive. Curriculum prescribes you what should be there in the course. While syllabus is descriptive. Syllabus is actually, it gives out the subjects, the content of the subject, what should be taught in the classroom, actual plan, it syllabus gives you. Syllabus is a part of curriculum. Curriculum मध्ये काय काय असतं? तर आपण डीएड का करायचं? आपले गोल काय आहे? डीएड कोर्स करण्यामागचे गोल्स काय आहेत? की एक मुलांचे व्यक्तिमत्व विकसित करायचे आहे, सर्वांगीण विकास करायचा आहे. त्या दृष्टीने आपल्याला डीएडचा कोर्स हा आपला करायचा आहे. मेथड कुठली असली पाहिजे डीएड कोर्स मध्ये, नंतर मटेरियल्स कोणते वापरले पाहिजेत, डीएड संपूर्ण डीएड कोर्स करत असताना डीएड कोर्सचं इव्हॅल्युएशन कसं होणार आहे, या सगळ्या गोष्टी या आपल्याला करिक्युलम मध्ये पाहायला मिळतात. goal, main goals of that particular course, the methods, the content, the materials, evaluation, variety of evaluation methods, you get it in the curriculum. While in the syllabus, we get objective of teaching that particular
सब्जेक्ट. म्हणजे इंग्लिश विषय आपण डीएड ला का शिकवायचा, कारण काय आहे तर विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये नीट शिकवता यावे, इंग्रजी भाषण कौशल्य सुधारावे. इट शुड बी प्रोफिशियंट, द स्टुडंट शुड बी प्रोफिशियंट इन स्पीकिंग ऑफ इंग्लिश, the student should be proficient to tell various methods of teaching English, isn't it? So all these are objectives of the subject. They come under syllabus. Then the outline of the topic. आता समजा आपला F6 हा विषय आहे. F6 विषयामध्ये काय काय असलं पाहिजे, हे युनिट असले पाहिजे, हे टॉपिक्स असले पाहिजे, त्याला काय म्हणायचं, F6 चा सिलेबस. Then curriculum is based on needs of the students. Syllabus is the list of contents only. Only the list of contents, topics which is to be taught in that particular subject. हा दोन्हीतला मेन फरक हा लक्षात घ्या. आणि युट्यूब चॅनल आहे माझं एक, तर अश्विनी पालवटकर असं तुम्ही टाईप केलं युट्यूबवर तर त्याच्यावर सुद्धा मी हे छोटे छोटे 4-5 मिनिटाचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. त्याच्यात सुद्धा तुम्हाला याच्याविषयी जास्तीची इन्फॉर्मेशन पाहायला मिळेल. ते छोटे छोटे व्हिडिओ तुम्ही बघितले की तुम्हाला लक्षात येईल की करिक्युलम सिलेबसचं रिलेशनशिप नेमकं काय आहे. ओके, सो डू यू अंडरस्टँड द बेसिक डिफरन्स बिटवीन करिक्युलम अँड सिलेबस? करिक्युलम गिव्स यू द ओव्हरऑल picture of that particular course, total framework of that particular course, while syllabus is the part of curriculum and it provides us the it covers the content area of that particular subject. Okay, so this is the main basic difference. आणि मग त्याच्यात हे वेगवेगळे मुद्दे येतात. हे लक्षात आलं तुमच्या? लक्षात आलं हे तुमच्या? Yes, ma'am. Yes, we have understood. येस, व्हेरी गुड. आता लेसन प्लॅनचे बेनिफिट्स काय आहेत, तर आपण रेग्युलर बेसिसवर आपण लेसन प्लॅन तयार करतो. आपल्याला माहिती आहे की लेसन प्लॅन मुळे आपला काय फायदा होतो. एखाद्या वेळेस आपण असंही झालं असेल की आपण लेसन प्लॅन हा अर्धवट केलाय, कच्चा केलाय आणि आपण लेसन घेतलंय, अशा वेळी आपली काय काय गोंधळ झाला हे आपण आठवून पाहावं. आणि मग आपल्याला लक्षात येईल की लेसन प्लॅन किती महत्वाचा आहे. ओके नाही, लेसन प्लॅन असेल तर आपल्याला काय काय वर्गात जाऊन करायचं हे आपल्या पूर्णपणे डोळ्यासमोर राहतं. मग काय काय करायचं आहे, तर वेगवेगळ्या आपण वर्गात काय करतो, प्रश्न विचारतो, ऍक्टिव्हिटी करतो, त्यानंतर वेगवेगळे साहित्य दाखवतो, मुलांना विशिष्ट उच्चार करायला शिकवतो आणि आपल्या वेळेचं आपण मुख्य म्हणजे नियोजन करत असतो. तर हे सगळं कशासाठी, तर हे इफेक्टिव्ह टीचिंगसाठी, स्मूथ टीचिंग लर्निंग साठी करत असतो. तर तेच आपण फक्त इथे लिहायचं आहे. आणि इफ वी गिव्ह सम एक्झाम्पल्स देन इट्स व्हेरी मच इफेक्टिव्ह. It gives you it gives a good impact on the examiner. Suppose for example if we write decide the materials point, decide the material as a teacher, है ना, what benefits will you consider as a teacher? As a teacher I will first decide the I will select the topic, then I will I will do a survey which materials are available, and if then I will select proper material for my lesson. If the material is not available, I will prepare the material. Say for example I am going to teach a story, a short story, and there is no material available, so I will prepare a picture chart for my story, then I will use it in the class, so it will become very effective for me before while using the lesson plan, isn't it? So असे छोटे छोटे तुम्ही एक्झाम्पल्स दिले, कारण तुम्ही हे प्रत्यक्ष केलेलं आहे, तेच फक्त एक्झाम्पल मध्ये तुम्हाला सांगायचं आहे आणि तुमच्या शब्दात तुम्ही सांगितलं तरी सुद्धा चालतं. सो इट क्रिएट्स अ गुड इम्पॅक्ट ऑन द एक्झामिनर. ओके, अँड ऑल दीज पॉइंट्स यू शुड राईट. 3 मार्कांना 3च पॉइंट्स लिहायचे असं नाही, तर तुम्ही सगळे जेवढे तुम्हाला आठवतात तेवढे पॉइंट्स लिहा. प्रत्येक पॉइंटचं 2-3 वाक्यात एक्सप्लेनेशन करायचं, बिकम्स व्हेरी इझी फॉर यू टू आन्सर धिस क्वेश्चन. लेट्स मूव फॉरवर्ड. डायरेक्ट मेथड. डायरेक्ट मेथड आपल्याला माहितीये की डायरेक्ट मेथड मध्ये काय काय केलं जातं.
डायरेक्ट मेथड ही it's a reaction against translation method. We all know that point. Translation method deals with the translation of English word to mother tongue, right? But direct method provides uh, the same language. There is no translation in direct method. So direct method deals with the same language. It doesn't use the second language. There is no translation. So using the same language creates good impact on the students. जसं की इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये आपण पाहतो की इंग्लिश मिडियम स्कूल्समध्ये त्यांना मराठी वापरायला बंदी असते आणि म्हणून ते चुकत चुकत का होईना पण ते बोलायला शिकतात. तिथे त्यांना परवानगीच नसते मराठी वापरायची. तर ते त्याच्यामुळे ते सहजपणे हळूहळू का होईना पण ते सहजपणे पुढे इंग्लिश बोलू लागतात. त्याचं कारण हेच आहे की डायरेक्ट मेथडचा वापर त्या ठिकाणी म्हणजे अट्टहास त्यांनी केलेला आहे की डोंट यूज मदर टंग but use English only. So it's a natural method because it uses the way the child learns the any kind of new language. आता पहा लहान मूल भाषा कुठलीही शिकतं. समजा आपली मातृभाषा जर आपण घेतली तर ते लहान मूल कसं शिकतं? डायरेक्ट आपण शाळेत गेल्यावर एबीसीडी शिकतं का ते? त्याच्या आधी त्याला बोलता येत असतं, बरोबर? लहान मुलाला बोलता येत असतं, त्याला बरेच शब्द माहिती असतात. ते कसे? फॅमिली थ्रू. येस, करेक्ट. सो फॅमिली थ्रू है ना, बाय लिसनिंग, इजंट इट? त्यांना ते शब्द कशी, ती भाषा कशी कळते त्यांना? कारण ते लहानपणापासून ती भाषा ऐकत आलेले असतात. दे लिसन लॉट ऑफ मदर टंग. They try to speak mother tongue and then they go to school. They try to read some words. They try to read alphabets, the words, the letters, words, sentences. Then they try to write it. So what is the sequence of learning mother tongue? First they listen, then they speak, then they read, and then they write. So the same sequence is followed in direct method. Okay, in direct method this particular sequence is followed. What type of sequence is followed in direct method? First the students get a lot of exposure to listening of English, then they get a lot of exposure to speaking of, they get chance to speak English, then they get chance to slowly move forward, read and write English. Okay, so this is the natural way of learning English. So this natural way is followed in direct method, therefore this method is called as natural method. Do you understand this? Do you understand this important point? Yes, Okay. ma'am. Yes, ma'am. So Understand. therefore this method improves the speech fluency of the child. It improves, it enhances the skill of speaking, fluency of speech, because they get good chance to speak. They get good chance first to listen, then to speak, to express themselves in English only. And therefore this language is slowly developed, the fluency is developed, then their skills are developed, their interest is developed. A lot of materials are used in direct method. Therefore, it is a effective way of learning English. Do you understand all the merits? Now let's go to demerits. Mostly listening speaking skills are focused in direct method. Somewhat reading and writing are given less importance, right? Then dearth of fluent teachers. There are very less number of teachers available who are expert in English. You know, for teaching English, expert teachers are needed, fluent teachers are needed, which are available in a less number, in very less number in India or in Maharashtra, we can say. And therefore, the skills of students are not properly developed. They don't get proper exposure to English. Don't get proper opportunity to use English, isn't it? Environment is lacking. आत्ताच आपण एन्व्हायरमेंट बद्दल कितीतरी गोष्टी पाहिल्या. एन्व्हायरमेंटचे कितीतरी फॅक्टर्स आपण पाहिले, फिजिकल फॅक्टर पाहिले, हेल्थ फॅक्टर पाहिले, नंतर सोशो कल्चरल एन्व्हायरमेंटचे फॅक्टर पाहिले आपण, इंटलेक्च्युअल लेवल, असे सगळे एन्व्हायरमेंट जी असते इंग्लिश शिकण्यासाठी आवश्यक असते ती काही विद्यार्थ्यांना मिळत नाही. Then there is lack of materials also in school. So it all
दीज आर द, आणि त्यामुळे मग डिमेरिट्स आहेत हे. डायरेक्ट मेथड काय म्हणते की तुम्ही भरपूर साहित्य वापरा, परंतु काही शाळांमध्ये साहित्य नसतं, तर ते त्याचं काय आहे, डिमेरिट आहे. ओके, लेट्स गो टू नेक्स्ट. रीडिंग स्किल तुम्ही मुलांचं कसं डेव्हलप करणार, तर मला असं वाटतं की ह्याच्यावर आपण मगाशी सुद्धा बोललोय पुष्कळ. स्टोरी रीडिंग करायची, त्याचा अर्थ विचारायचा, मॉरल विचारायचा, त्यानंतर एखादं आपण त्यांना वाचायला द्यायचं, रीड फॉर प्लेजर, है ना, आवड निर्माण व्हावी म्हणून. त्यानंतर टू एनरिच द व्होकॅब्युलरी, एखादा पॅरेग्राफ वाचून दाखवायचा, त्याचा एखादा वर्ड विचारायचा, तो शोधायला लावायचा त्यांना. अशा अनेक प्रकारचे आपण ऍक्टिव्हिटीज त्यांना देऊ शकतो. शब्दांचे उच्चार करायला लावायचे, प्रोनाउन्सिएशन असेल, है ना, रीडिंग इन द ग्रुप्स, रीडिंग द फ्लॅश कार्ड्स, रीडिंग द स्टोरीज. एखादी स्टोरी वाचल्यानंतर त्याचा सारांश सांगायला लावणं, राईट. सो ऑल दीज थिंग्स वी कॅन, हे सगळे तुम्ही प्रॅक्टिस लेसन मध्ये वापरलेले आहेत. हे कसे डेव्हलप करायचं हे सगळं तुम्हाला माहिती आहे. रीडिंग सायलेंटली तुम्ही कसं डेव्हलप करणार मुलांचं, तर एखादा पॅसेज तुम्ही वाचून दाखवता, नंतर तो पॅसेज त्यांना मनात वाचायला सांगता, त्याच्यावर प्रश्न विचारता, ओके नाही, अशा वेगवेगळ्या प्रकारे आपण त्यांचं रीडिंग स्किल डेव्हलप करू शकतो. तर हे पॉइंट्स दिलेत, या पॉइंट्सच्या साठी आपण कोणती ऍक्टिव्हिटी घेणार ती त्याच्या पुढे आपल्याला लिहायची आहे, की ह्या पॉइंट साठी मी ही ऍक्टिव्हिटी घेणार. अशा प्रकारे आपल्याला ह्या ऍक्टिव्हिटीज लिहायला लागतात. 4 मार्कांना क्वेश्चन आहे. कोणतेही 4 पॉइंट तुम्ही यातले लिहिले तरी चालतील. लेट्स गो टू नेक्स्ट. सॉफ्ट स्किल्स हा अतिशय महत्वाचा पॉइंट आहे. बघा, सॉफ्ट स्किल हा कम्युनिकेशनशी रिलेटेड असा पॉइंट आहे. तर कम्युनिकेशन मध्ये आपल्याला माहितीये 2 प्रकारचं कम्युनिकेशन आहेत, एक म्हणजे व्हर्बल आणि दुसरं म्हणजे नॉन व्हर्बल. सो व्हेरी गुड. सो व्हर्बल अँड नॉन व्हर्बल, you will get surprised to hear that 97% of communication, mostly it happens through non-verbal communication, and only 3% communication happens with verbal communication. म्हणजे एखादे कम्युनिकेशन जेव्हा चालू असतं तेव्हा 97% पार्ट हा नॉन व्हर्बलचा असतो आणि फक्त 3% हा व्हर्बलचा असतो. म्हणजेच एखादं कम्युनिकेशन मग फेस टू फेस असेल, ऑनलाईन असेल, जेव्हा चालू असतं तेव्हा आपल्याला 97% नॉन व्हर्बल मधून कळत असतं की ह्या माणसाला काय म्हणायचंय. तर एवढं ते इफेक्टिव्ह असतं. म्हणून सॉफ्ट स्किल्स मुलांचे खूप डेव्हलप होणं आवश्यक आहे. तर तुम्ही तुमच्या विद्यार्थ्यांचे सॉफ्ट स्किल डेव्हलप करण्यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार, असं या क्वेश्चन मध्ये विचारलेलं आहे. मग तुम्हाला सॉफ्ट स्किल म्हणजे काय हे आधी माहिती पाहिजे. सॉफ्ट स्किल म्हणजे दुसरं काही नसून नॉन व्हर्बल कम्युनिकेशनचे वेगवेगळे प्रकार आहेत, बरोबर. मग नॉन व्हर्बल कम्युनिकेशन म्हणजे काय, तर हातवारे, हो की नाही, आय कॉन्टॅक्ट. A teacher should have eye contact with each and every student. Each student should get the feeling that teacher is talking to me, isn't it? So eye contact is very necessary. If the teacher is looking at the top, looking at the roof and teaching something, then it is not a effective communication, right? So soft skill must be properly developed in the students. Proper eye contact should be developed so that students get proper attention of the teacher. Student also feel alert. Student also feel attentive. Then the learners must use a proper जेस्चर्स, बॉडी लँग्वेज. आपण मुलांना हे शिकवायचंय की विशिष्ट प्रकारचे जेस्चर्स, मुवमेंट्स कशा प्रकारे बोलत असताना आवश्यक आहे, अनावश्यक पण टाळलं पाहिजे. मुवमेंट्स ऑफ हँड्स, इन अँड आउट, इन अँड आउट, शॉर्ट, शॉर्ट अँड लॉंग, शॉर्ट अँड लॉंग. अशा प्रकारे मुलांना आपण वेगवेगळे मुवमेंट्स ऑफ हँड्स हे शिकवले पाहिजेत. आय कॉन्टॅक्ट बद्दल त्यांना सांगितलं पाहिजे. विद्यार्थ्यांच्या ना काही सवयी असतात, जसं की पोश्चर्स. काही विद्यार्थी हे एका कोपऱ्यात बसलेले असतात,
त्यानंतर काही विद्यार्थी असं डोकं खाली घालून बसलेले असतात. तर इट शोज certain feelings of that students, so we can identify and we can tell them to develop the good habits of postures. You should sit straight and you should not let your head down and you should not sit alone in the corner. What happened to you? What is your problem? It shows that the student, particular student which is sitting alone in the corner having some problem. So we should deal with that particular student and we should understand his problem. So posture matters most. We should always sit straight, head straight, neck straight, and we should always have proper eye contact with the person who is in front of you, who is having communication with you, isn't it? Good habits should be properly developed. Then various cultures have various manners. We should follow those. Well, in our culture, we do namaste, ram ram, etc. In Western culture, they have some other manners and good other habits. Then the thinking, how the thinking should be properly developed, problem solving skills. We should create some problems for the students, some activities there, find out the solution. Like this, we should be able to develop their skills. Hmm? Teamwork, we should give them some teamwork so that the team spirit is developed in them. So in this way we can have many activities to develop their soft skills. Do you understand this? Yes, ma'am, understand. Yes, yes, ma'am. Yes. मुलांचे सॉफ्ट स्किल डेव्हलप होण्यासाठी तुम्ही काय कराल शिक्षक म्हणून? तर आम्ही त्यांना वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटी देऊ, है ना. रोल प्ले करायला सांगू, त्याच्यातून आम्ही त्यांना शिकवू, है ना. इंटरॅक्शन करायला सांगू, ग्रुप डिस्कशन करायला सांगू, एखादी त्यांना प्रॉब्लेम देऊ, तो त्यांना सॉल्व्ह करायला, त्याच्यातून त्यांचं हे कौशल्य आम्ही विकसित करू, असं आपल्याला तिथे सांगायचं आहे. लक्षात आलं? हो मॅडम. हा, आता पुढे जाऊया. नोव्हेंबर 2018 मध्ये या प्रकारचे प्रश्न आलेले आहेत की टाइप्स ऑफ रीडिंग. आपल्याला माहितीये लाऊड रीडिंग म्हणजे काय, सायलेंट रीडिंग म्हणजे काय. एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह बद्दल थोडंसं बोलूया. एक्सटेन्सिव्ह रीडिंग याचा अर्थ काय आहे, तर विद्यार्थ्याच्या मध्ये एक अशी उत्सुकता असते की समजा लायब्ररीत एखादा मुलगा गेला, तर लायब्ररीत गेल्यानंतर त्याच्या आवडीचं पुस्तक तो काढतो लायब्ररीतनं आणि तो वाचतो. आणि मग तो जेव्हा ते जे वाचायला लागतो तेव्हा त्याला वेळेचं भान राहत नाही, तेव्हा त्याला इतर गोष्टींचं भान राहत नाही. त्याला काय म्हणायचं, एक्सटेन्सिव्ह रीडिंग. दॅट इज कॉल्ड एक्सटेन्सिव्ह रीडिंग. मग त्या पुस्तकाच्या विषयी तो त्याच्या मित्राशी बोलतो, ती त्याच्या तिच्या मैत्रिणीशी बोलते की अगं मी हे पुस्तक वाचलं, त्याच्यात हे आहे बरं का, आणि हे खूप सुंदर वर्णन केलंय. अशा प्रकारे आपण जेव्हा सांगतो तेव्हा ते काय आहे, एक्सटेन्सिव्ह रीडिंग आहे. इट इज द रीडिंग ऑफ चॉईस, ओन इंटरेस्ट, प्लेजर, एन्जॉयमेंट, जॉयफुलनेस. इट इज क्रिएटेड इन यू. खूप आनंदाने तुम्ही ते पुस्तक कंटिन्यू वाचत राहता. इट इज इंडिव्हिज्युअल रीडिंग. ओके. अँड यू रीड अ लॉंग टाईप ऑफ टेक्स्ट. संपूर्ण पुस्तक एकदा हातात आलं, तुमचं आवडीचंच आहे त्यामुळे ते एकदा हातात आलं की तुम्ही पूर्ण वाचून काढता आणि आपल्याला त्याच्याबद्दल बोलता येतं, आपले मतं मांडता येतात. दॅट इज ग्लोबल अंडरस्टँडिंग, इजंट इट. इंटरेस्ट, त्याला काय म्हणायचं, एक्सटेन्सिव्ह रीडिंग. आणि इंटेन्सिव्ह रीडिंग म्हणजे काय, तर एखादा पुस्तक असेल, समजा आपलं पाठ्यपुस्तक असेल, ते तुम्हाला वाचायला दिलं, वाच हा पॅसेज, त्याच्यात तुला ह्या प्रश्नांची त्याच्यात वाचून तू उत्तर सांग, है ना. टेलिंग स्पेसिफिक इन्फॉर्मेशन, रीडिंग इट प्रॉपरली, रीडिंग वर्ड टू वर्ड, टेलिंग स्पेसिफिक इन्फॉर्मेशन, टेलिंग डिटेल इन्फॉर्मेशन, त्याला काय म्हणायचं, इंटेन्सिव्ह रीडिंग. आता बेसिक फरक तुमच्या लक्षात आला का एक्सटेन्सिव्ह आणि इंटेन्सिव्ह मधला? हो मॅडम. आलं लक्षात? आता पुढे जाऊया. टेक्निक्स ऑफ टीचिंग हे सुद्धा खूप सोपं आहे. एक्सप्लेन एनी टू विथ एक्झाम्पल्स. कुठलेही दोन त्यांनी एक्सप्लेन टेक्निक्स करायला सांगितलेले आहेत आणि 3 मार्क आहेत. म्हणजे समजा तुम्ही पॉपकॉर्न रीडिंग आणि गेम्स असं एक्सप्लेन केलं तर 1.5 मार्काला 2 तुम्हाला उत्तरं
लिहायचे आहेत. आलं लक्षात? म्हणजे 1.5 मार्काला तुम्हाला पॉपकॉर्न रिडिंगला देणार ते आणि 1.5 मार्क गेम्सला देणार. अशा प्रकारे कोणतेही 2 त्यांनी लिहिले, एक्सप्लेन करा. आधी सगळे टेक्निक्स लिहायचे आणि मग त्यातले कोणतेही 2 डिटेल मध्ये एक्सप्लेन करायचे. तर मला नाही वाटत ह्याच्यात काही तुम्हाला अवघड जाईल, है ना. गेम्स, पझल्स, डिक्टेशन हे वेगवेगळ्या स्किलवर आपण स्किल्स त्यांचे डेव्हलप करू शकतो. अगदी छोटे छोटे गेम्स असतात, छोटे छोटे पझल्स असतात, है ना. जम्बल्ड वर्ड्स असेल, दे क्रिएट फन इन द लर्निंग ऑफ इंग्लिश. दे मेक द स्टुडंट्स ऍक्टिव्ह. स्पेलिंग गेम असेल एखादी छोटीशी, मिसिंग लेटर असेल, त्यानंतर जम्बल्ड वर्ड आपण म्हणतो की अक्षरांची क्रम बदलतो आणि त्याच्या हाता शोध बरं हा कुठला शब्द आहे. हे सगळे छोटे छोटे काय आहेत, गेम्स आहेत, है ना. जम्बल्ड वर्ड्स अशा पद्धतीने आपण त्यांना एक्सप्लेन करू शकतो टेक्निक. ठीक आहे, मला वाटतं हे सोपं आहे, है ना. पुढे जाऊया. डायरेक्ट मेथड बद्दल सुद्धा आपण बोललो की डायरेक्ट मेथड म्हणजे काय, तर डायरेक्ट बॉन्ड इज डेव्हलप्ड इन थॉट अँड एक्सप्रेशन. म्हणजे डायरेक्ट मेथडचं सगळ्यात महत्वाचं काय, ट्रान्सलेशन मेथड आणि डायरेक्ट मेथड तुम्ही नेहमी कम्पेअर करा, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट मेथड विषयी लिहिता येईल. ट्रान्सलेशन मेथड जेव्हा वापरली जाते तेव्हा मुलं मराठीत विचार करतात आधी, मग त्याचं ट्रान्सलेशन करतात आणि मग ते बोलतात. त्यामुळे तो जो गॅप होतो तो डायरेक्ट मेथड मध्ये नाही होत. डायरेक्ट मेथड मध्ये डायरेक्ट बॉन्ड इज फॉर्म बिटवीन थॉट अँड एक्सप्रेशन. आलं लक्षात? म्हणजे मराठीमध्ये जे आपण ट्रान्सलेशन मेथड मध्ये जे आपण मराठीत विचार करतो ते डायरेक्ट मेथड मध्ये आपण इंग्लिश मध्ये विचार करायला लागतो. दॅट इज डायरेक्ट बॉन्ड फॉर्म बिटवीन थॉट अँड एक्सप्रेशन. हा महत्वाचा त्यातला मुद्दा आहे. आणि म्हणून मग एकदा इंग्लिश मध्ये विचार करायला लागल्यानंतर आपल्याला पुढचं सगळं सोपं जातं. आपण उत्तरं सांगतो, आपण रीडिंग करतो, आपण रायटिंग करतो, पुढचं सगळं सोपं जातं. सो स्टुडंट्स थिंक, कॉन्व्हर्स अँड डिस्कस इन इंग्लिश. देर इज नो अदर चॉईस, है ना. लँग्वेजचा दुसरा कुठलाही चॉईस नाही. प्रोहिबिटेड, मदर टंग इज प्रोहिबिटेड, नो यूज ऑफ मदर टंग. ठीक आहे. आणि मग हे त्याचे काय आहेत, प्रिन्सिपल्स पुढे दिलेले आहेत की कशा प्रकारे ओरल ट्रेनिंग असतं, है ना. लिस्निंगची प्रॅक्टिस दिली जाते, स्पीकिंगची प्रॅक्टिस, एक्सपिरियन्सेस दिले जातात. सेंटेन्स इज अ युनिट ऑफ थॉट, है ना. एक एक शब्द न शिकवता सेंटेन्सेस त्यांना शिकवले जातात की ते लवकर ग्रास्पिंग करतात. मग टीचिंग एड्स वापरले जातात. प्रोनाउन्सिएशनला महत्व दिलं जातं. प्रोनाउन्सिएशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. अँड एम्फसिस ऑन स्ट्रक्चरल अप्रोच. स्ट्रक्चरल अप्रोच म्हणजे काय, की स्ट्रक्चरला महत्व दिलेलं आहे. स्ट्रक्चर्स आर टॉट इफेक्टिव्हली. म्हणजे एखादा आता समजा आपल्याला व्हेजिटेबल्स हे आपल्याला शिकवायचे आहेत, तर आपण असं नाही सांगत की हा कोबी आहे, ह्याला कॅबेज म्हणायचं. तर वी शो देम द कॅबेज अँड वी से दिस इज कॅबेज, दिस इज कॅबेज, राईट. सो स्ट्रक्चर इज taught. Names of vegetables are taught, that is called as structure. Pronunciation is developed. Grammar is taught inductively. Various examples are given and then various through observations they find out the rule of the grammar. तर या पद्धतीने डायरेक्ट मेथड ही अतिशय इफेक्टिव्ह आहे आणि म्हणून ती वापरली तर आपल्या इंग्लिश फ्लुएन्सी खूप चांगल्या पद्धतीने डेव्हलप होते असं दिसून येतं. याच्यात काही शंका नाही तुम्हाला? मॅडम हे सर्व पॉइंट लिहायचे का 7 पण? हो हो, कारण आता हा 3 मार्काचा क्वेश्चन आहे ना, तर तुम्हाला बघा व्हॉट इज डायरेक्ट मेथड ऑफ टीचिंग आणि विच प्रिन्सिपल्स विल यू कन्सिडर वाईल टीचिंग स्टोरी टू द स्टुडंट्स. बघा आता त्यांनी पर्टिक्युलर विचारलेलं आहे, म्हणजे 1.5 मार्काला पहिला इतके आहे, पण है ना. 1.5 मार्काला व्हॉट इज डायरेक्ट मेथड आणि मग पुढचे 1.5 मार्काला की तुम्ही स्टोरी कशी शिकवाल, डायरेक्ट मेथड वापरून तुम्ही स्टोरी कशी शिकवाल असं त्यांनी विचारलंय. ठीक आहे. मग कोणते प्रिन्सिपल्स तुम्ही कशी वापराल ते तुम्ही लिहायचं.
की फर्स्ट प्रिन्सिपल इज इनहिबिशन ऑफ मदर टंग, है ना, थोडंसं वर अवॉइड खाली मदर टंग, तर चालतील ना? अवॉइड मदर. हा, थोडे पॉइंट असे वर खाली झाले तर चालतील ना? हो हो चालतं, असं काही नाही, सिक्वेन्स नाही त्याच्यात काही. ओके, तुम्ही महत्वाचे मुद्दे ते सगळे यायला पाहिजे. ठीक आहे. ठीक आहे. पुढे डिफरंट टाइप्स ऑफ इन्स्ट्रक्शनल मटेरियल, अतिशय सोपा आहे हा, पण युट्यूब व्हिडिओ मध्ये तुम्हाला पाहायला मिळेल माझ्या, की अतिशय सोपा असा टॉपिक आहे. प्रिंट आणि नॉन प्रिंट. प्रिंट आणि नेक्स्ट सर, प्रिंट आणि नॉन प्रिंट असे बेसिक त्याचे टाइप्स आहेत इन्स्ट्रक्शनल मटेरियल्सचे. नेक्स्ट सर, नेक्स्ट स्लाइड प्लीज सर. हे बघा, प्रिंट मटेरियल मध्ये काय काय आहे तर टेक्स्ट बुक्स आहेत, सगळे जे प्रिंट फॉर्म मध्ये आहेत, है ना. मग टेक्स्ट बुक असेल, मॅगझिन असेल, न्यूजपेपर असेल, डिक्शनरी, एन्सायक्लोपीडिया, सगळं सगळं जे काही प्रिंट फॉर्म मध्ये ते सगळं कशात आलं, प्रिंट मटेरियल मध्ये आलं. ठीक आहे. आणि उरलेले जे सगळे आहेत म्हणजे ऑडिओ एड्स, ऑडिओ मटेरियल्स, व्हिज्युअल मटेरियल्स आणि ऑडिओ व्हिज्युअल मटेरियल्स, हे सगळे कशात येतात, नॉन प्रिंट मध्ये येतात. हे बघा, त्याचे एक्झाम्पल्स पण इथे मी दिलेले आहेत, हे तुम्ही पाहू शकता. हे अतिशय इझी आहे. आपण आता पुढच्या स्लाइड कडे जाऊया. वाईल अरेंजिंग द तुम्हाला क्लासरूम अरेंजमेंट वरती पण एखादा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो, जसं की पेअर वर्क मगाशी आपण बघितलं तसं क्लासरूम अरेंजमेंट कशी करायची. की क्लासरूम अरेंजमेंट कशासाठी करायची, तर आपलं टीचिंग हे जास्तीत जास्त इफेक्टिव्ह व्हावं म्हणून क्लासरूम अरेंजमेंट सुद्धा प्रॉपर असली पाहिजे. की क्लासरूम मध्ये टेबल कुठे असलं पाहिजे, मुलं कुठे बसली पाहिजेत, है ना. तर क्लासरूम शुड बी इझिली ऍक्सेसिबल. आपल्याला सगळी मुलं एका टप्प्यात दिसली पाहिजेत, अशा प्रकारे मुलांची वर्गरचना पाहिजे, बैठक व्यवस्था पाहिजे, सिटिंग अरेंजमेंट. अँड क्लासरूम शुड बी इझिली ऍक्सेसिबल, म्हणजे मुलगा उठून सहज बाहेर आला पाहिजे किंवा आपण सहज मुलांपर्यंत पोहोचता आलं पाहिजे आपल्याला, अशा प्रकारे ती क्लासरूम अरेंजमेंट असली पाहिजे. त्यानंतर आपल्याला दरवाजा दिसला पाहिजे, की दरवाजातनं कोणी मुलगा आला, मे आय कम इन, तर आपल्याला दिसलं पाहिजे की नेमकं कोण आलंय, का आलंय. सो यू मस्ट बी एबल टू सी द डोअर. ओके, such should be the classroom. Your table and your chair should be properly arranged so that you can see the door properly. Then students should see the teacher. Students must be able to observe teacher. What is teacher talking about? What is the teacher showing? And what is her presentation? So the students must see the teacher properly. And classroom material should be properly kept at certain corner or in the cupboard or something, like they should be easily available. क्लासरूम अरेंजमेंट सुद्धा महत्वाचा मुद्दा आहे. ओके, तर या मुद्द्यावरून आय होप तुम्हाला आता लिहिता येईल. बरोबर येईल ना? हो मॅडम. हा. हो. आता सबस्किल्स ऑफ, जसं आपण सबस्किल्स ऑफ लिसनिंग बघितलं की ग्लोबल अंडरस्टँडिंग असेल, त्यानंतर प्रोनाउन्सिएशन असेल, है ना. त्यानंतर अजून बाकीचे गेस द मिनिंग, फाइंड आउट द जिस्ट, हे सगळे सबस्किल्स ऑफ लिसनिंग आपण बघितले. लिसनिंग का करायचं, तसं स्पीकिंग का करायचं, स्पीकिंगचे सुद्धा काही सबस्किल्स असतात, ते सुद्धा आपल्याला माहिती असले पाहिजेत. जसं की आपण स्पीकिंग करत असताना काही शब्दांचे उच्चार वेगळ्या पद्धतीने करायला पाहिजेत. स्ट्रेस आपण वेगवेगळ्या शब्दांवर वेगवेगळा दिला पाहिजे बोलत असताना. त्यानंतर आपण योग्य ठिकाणी पॉझेस घ्यायला पाहिजे, चढ उतार पाहिजे वाक्यामध्ये, नाहीतर सहज आपण एक सुरामध्ये जर बोललो तर समोरचा माणूस हा खूप कंटाळून जातो. ओके, सो इंटोनेशन, रायझिंग फॉलिंग इंटोनेशन इज ऑल्सो इम्पॉर्टंट. अँड वी शुड अरेंज अवर कंटेंट properly organized in proper order. So that is also most important. कोहिरन्स हा शब्द तुम्हाला झालेला आहे. कोहिरन्स म्हणजे काय, आपल्याला जे शिकवायचं आहे ते प्रॉपरली आपण सिक्वेन्स मध्ये मांडणी करणं त्याची, म्हणजे त्याला काय म्हणायचं, कोहिरन्स. देअर शुड बी युनिटी, देअर शुड बी सर्टन लॉजिकल सिक्वेन्स in that particular speech. So that is called as coherence. Okay.
हा पण मुद्दा अतिशय सोपा आहे. तुम्ही हा जनरल अंडरस्टँडिंग लिहिण्याचा मुद्दा आहे. पुढचा आहे ऍक्टिव्हिटीज टू डेव्हलप लिसनिंग स्किल्स ऑफ युअर स्टुडंट्स. लिसनिंग स्किल साठी हे पण आपण पाहिलेलं आहे की काय काय ऍक्टिव्हिटी आपण घेऊ शकतो. हा पण आधी येऊन गेलेला आहे क्वेश्चन. आपण त्यांना स्टोरी वाचून दाखवतो, त्याची समरी मॉरल विचारतो, त्यानंतर एखादा गेम सांगतो, तो त्यांना गेम खेळायला सांगतो, किंवा लिसन अँड डू अपोजिट ऍक्शन. मग अशी मी सांगितलं तसं लिसन अँड ऍक्ट, लिसन अँड डू अपोजिट ऍक्शन, है ना, फॉलो द लीडर, अशा सारखे छोटे छोटे गेम्स असतील. रीड द पॅरेग्राफ अँड आयडेंटिफाय द प्रॉपर वर्ड. जसं की मुलांकडे छोटे छोटे कार्ड असतात. शिक्षक जेव्हा वाचते तेव्हा तो मुलगा ते कार्ड, तो शब्द आला की ते कार्ड वर धरतो, आहे की नाही. म्हणजे मुलांचं रीडिंग लिसनिंग स्किल कसं आहे हे याच्यावरनं आपल्याला चेक करता येतं. हे वेगवेगळे ऍक्टिव्हिटीज आहेत. त्यानंतर नेक्स्ट इज व्हेरियस मेथड्स ऑफ टीचिंग रीडिंग स्किल. रीडिंगच्या वेगवेगळ्या मेथड्स आहेत. एक म्हणजे फोनिक मेथड आहे की जी फोनेटिक्सला महत्व देते, साऊंड्सना महत्व देते. दुसरी आहे लुक अँड से, म्हणजे वाचा आणि म्हणा. शब्द त्यांना दाखवायचा आणि तो त्यांनी वाचायचा, पाहून वाचायचा. सो देर इज असोसिएशन बिटवीन वर्ड्स, साऊंड्स अँड देअर मिनिंग. नंतर सेंटेन्स मेथड एक आहे. सेंटेन्स मेथड मध्ये काय करतो आपण, तर सेंटेन्सेस वेगवेगळे त्यांना आपण वाचायला लावतो, रिडिंग ऑफ सेंटेन्सेस. मग ते वेगवेगळ्या पद्धतीने आपण वाचायला, एखादी स्टोरी असेल, त्याची वाक्य असतील, ती वर खाली अरेंज करणं असेल, त्याचं सिक्वेन्स लावणं असेल, त्यानंतर साध्या साध्या इन्स्ट्रक्शन्स असतील, ते आपण त्यांना सेंटेन्स रूपाने देऊ शकतो, सेंटेन्स स्ट्रिप्स बनवू शकतो. या वेगवेगळ्या प्रकाराने आपण सेंटेन्स मेथड वापरतो. स्टोरी मेथड, स्टोरी मेथड सुद्धा अशीच इंटरेस्ट डेव्हलप करणारी मेथड आहे. एखादी स्टोरी आपण मुलांना सांगायची आणि त्या स्टोरीचे वेगवेगळे भाग करायचे. मग ते स्टोरीचे भाग केल्यानंतर त्यांना ती स्टोरी कळली आहे का, ते अरेंज करू शकतात का ती स्टोरी, स्टोरी रिडिंग घ्यायचं त्यांचं. त्यानंतर आपण ऍक्टिव्हिटी द्यायच्या त्यांच्या, स्टोरी त्यांना कितपत कळली हे रिडिंगच्या माध्यमातून आपण शोधायचं. स्टोरी मेथड आणि सेंटेन्स मेथड याच्यामध्ये फरक असा आहे, त्याचं फरक असा आहे की सेंटेन्स मेथड मध्ये आपण वेगवेगळे सेंटेन्सेस आपण वापरतो, स्टोरी मध्ये आपण स्टोरी वापरतो. स्पेशली की मुलांना स्टोरी ऐकायला आवडते, इंटरेस्ट असतो त्यांना, म्हणून आपण स्टोरी मेथड ही रीडिंग डेव्हलप करण्यासाठी वापरतो. आलं लक्षात. याच्याबद्दल डिटेल तुम्हाला पुस्तकामध्ये माहिती आहेच आहे, मी इथे फक्त महत्वाचे मुद्दे लिहिलेले आहेत. आता महत्वाचं म्हणजे ग्रामर पार्ट आहे. ग्रामर पार्ट मध्ये स्ट्रक्चरल ग्रामर आणि फंक्शनल ग्रामर मध्ये आपल्याला दिसून येतं की स्ट्रक्चरल ग्रामर मध्ये स्ट्रक्चरला फोकस केलेला आहे, म्हणजे स्ट्रक्चर महत्वाचं आहे. स्ट्रक्चर म्हणजे काय, तर विशिष्ट रचना, विशिष्ट रचना, त्या रचनेला महत्व जास्त दिले. पण फंक्शनल ग्रामर मध्ये मात्र ती तुम्ही प्रत्यक्ष वापरात कशी आणताय त्याला महत्व दिलेलं आहे. फंक्शन, व्हॉट इज द फंक्शन ऑफ दॅट पर्टिक्युलर वर्ड, व्हॉट इज द फंक्शन ऑफ दॅट पर्टिक्युलर ग्रामर आयटम, त्याला महत्व दिलेलं आहे. आणि म्हणून आपण म्हणतो की स्ट्रक्चर ऑफ सेंटेन्सेस इज गिवन इम्पॉर्टंट इन स्ट्रक्चरल ग्रामर, while functional aspect of grammar is given importance in functional grammar, which is communication in real life situations. म्हणजे प्रत्यक्ष व्यवहारामध्ये, तर समजा असेल सिंपल प्रेझेंट टेन्स, तर सिंपल प्रेझेंट टेन्सच्या रचनेला महत्व स्ट्रक्चरल ग्रामर मध्ये दिलेलं आहे की वर्ब कोणतं वापरायचं, त्याचं वैशिष्ट्य काय आहे, एस प्रत्यय कधी लावायचा, ईएस प्रत्यय कधी लावायचा सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये. सुनीता सुनीता eats a mango. नंतर चिल्ड्रन eat mangoes, है की नाही. हा फरक जो आहे तो स्ट्रक्चरचा फरक हा त्यांना शिकवला जातो. फंक्शनल ग्रामर मध्ये ऍक्च्युअल सिच्युएशन तयार करून त्यांना त्या शब्दाचा वापर, त्या टेन्स सेंटेन्स पॅटर्नचा वापर, जसं की सिंपल प्रेझेंट टेन्स कसा करायचा, ते त्या सिच्युएशन मधून त्यांना शिकवलं जातं ऍक्च्युअल. So it is the same way structure of sentence is important.
मास्टरिंग ऑफ स्ट्रक्चर इज इम्पॉर्टंट, नंतर कन्स्ट्रक्शन ऑफ सेंटेन्सेस इज गिवन इम्पॉर्टंट इन स्ट्रक्चरल. असे वेगवेगळे जे मुद्दे आहेत ते तुम्ही लक्षात ठेवा. आणि इथे मात्र सोशल सिच्युएशन्सना महत्व दिलेलं आहे. सोशल सिच्युएशन्स याचा अर्थ इफ यू आर इन द वी कॅन से market, if you are in the market, then how will you use the uh, the particular grammar item? That is called as social situation. If you are in the bank, if you are at the post office, how will you use that particular grammar item? त्याला म्हणायचं social situations. And communication, कसं तुम्ही प्रत्यक्ष वापर कसा करणार त्याला जास्त महत्व दिलेलं आहे. So it focus on the group of words that function, do proper functions. Okay. So this is the main difference between structural grammar and functional grammar. हे मुद्दे तुम्ही लक्षात ठेवा म्हणजे तुम्हाला असा डिफरन्स हा सांगता येईल. प्लॅनिंग बद्दलचा पुढचा क्वेश्चन आहे इयर प्लॅनिंग. इयर प्लॅनिंग अतिशय सोपा कन्सेप्ट आहे. एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह ऑफ टीचिंग इंग्लिश थ्रू आउट द इयर. वर्षभर आपण इंग्लिश कशासाठी शिकवायचं, F6 कशासाठी शिकवायचं, त्याचे काही एम्स अँड ऑब्जेक्टिव्ह आहेत ते आपण आधी लिहिले पाहिजेत. त्यानंतर आपल्याला किती दिवस वर्षभरातले मिळतात F6 विषय शिकवण्यासाठी. सो यू गेट द नंबर ऑफ periods, time limit to teach F6 subject. Then you follow the curriculum, you follow the syllabus, and you find out what are the different units that are mentioned in F6 and what time you have. You distribute those units among the number of periods, and then you do proper year planning. Then you find out the particular activities, co-curricular activities. Then you find out the extracurricular activities which can be taken. Then you find out the test evaluation procedure which you can do in case of F6. Everything you plan before the year starts, that is called as year planning. Okay. So what is the importance of year planning? You save your time, you save your energy, you develop your confidence, and you do plan activities very well. So that is the main importance of year planning. Okay. Do you have any doubt in this? It's very, very easy. No, Okay. no. Let's go forward. Let's go ahead. So what is the activity-based learning and the merits of activity-based learning? For 3 marks, the question might come. And activities-based learning means it is the set of activities one after the other, all the activities you do continuously. Set of the activities are there. These activities are set on certain objective. On certain objective. Say for example, if you want to teach the certain sentence pattern, say for example, if you want to teach them the simple future tense, then you set the activities, various activities continuously. Then that is called as activity-based learning. The students are engaged in those activities. They think, they learn, and they enjoy. Okay. So it creates good learning atmosphere. There is a time limit to each and every activity. And lots of teaching aids can be used in this case of activity-based learning. Naturally, merits, students enjoy learning, they acquire skills, then the concept is very clear, they become independent learners. Okay, so they get lot of experience. All these are merits of activity based learning. आता अगदी साधी गोष्ट आहे, आपल्याला जर सिंपल फ्युचर टेन्स हा फळ्यावरती सिंपल फ्युचर टेन्स मध्ये अशी अशी रचना असते, नंतर ही त्याची वाक्य आहेत, हे असं शिकवलं आणि दुसऱ्या बाजूला जर आपल्याला ऍक्टिव्हिटीज दिल्या सिंपल फ्युचर टेन्स बद्दलच्या, तर साहजिकच आपल्याला कोणत्या पद्धतीने जास्त लक्षात राहील? तर फळ्यावर एक्सप्लेन केलेलं का ऍक्टिव्हिटी केलेलं?
ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटी. केलेलं. हो की नाही? Activities. कारण ते स्वतः एक्सपिरियन्स करतायत. अशा प्रकारे तुम्ही विचार करा की जे गोष्ट मुलं ऍक्टिव्हिटी इन्व्हॉल्व आहेत, जे स्वतः ऍक्टिव्ह आहेत, जे स्वतः एक्सपिरियन्स करतायत, ते त्यांच्या जास्त लक्षात राहतं. सो इट इम्प्रूव्ह देअर मेमरी. इट इज इझी लर्निंग. इट इज जॉयफुल लर्निंग फॉर देम. ओके, नेक्स्ट. स्टेजेस अँड स्टेप्स ऑफ मटेरियल डेव्हलपमेंट. एखादं मटेरियल किंवा इन्स्ट्रक्शनल मटेरियल किंवा टीचिंग एड आपण कशा पद्धतीने तयार करणार, त्याच्या पायऱ्या काय आहेत, स्टेजेस आणि स्टेप्स काय आहेत. तर आपण आधी अनालिसिस करू की आपल्याकडे काय काय मटेरियल अवेलेबल आहे. मग आपण समजा ते मटेरियल नसेल तर आपण कुठलं मटेरियल आपल्याला ह्या लेसन साठी लागणार आहे, त्या लेसन साठी मटेरियल ऑब्जेक्टिव्ह काय आहे तो लेसन शिकवण्याचं, मग आपण कोणतं मटेरियल वापरलं पाहिजे, त्यात कोणते शब्द असले पाहिजेत, त्यात कोणती चित्र असली पाहिजेत, मग योग्य शब्दांची निवड करणं, योग्य चित्रांची निवड करणं, नंतर ते प्रत्यक्ष क्लासरूम मध्ये वापरणं. मग वापरल्यानंतर आपल्याला त्याचे फायदे तोटे कळतात, मग आपण त्याच्यात परत दुरुस्ती करतो आणि मग पुन्हा एकदा आपण ते तयार करतो. मग एखादा तो पिक्चर चार्ट असेल, एखादा मॅप असेल, एखादा फ्लो चार्ट असेल किंवा एखादी सीडी, एखादा आपल्याला पीपीटी असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारे बदल करून आपण ते पुन्हा त्याचं फायनल ड्राफ्ट तयार करतो आणि आपण ते वापरतो. ओके, त्याच्यात शंका आहे तुम्हाला? मटेरियल डेव्हलपमेंटच्या स्टेजेस आणि स्टेप्स अतिशय इझी आहे. मी युट्यूबला पण त्याचे काही व्हिडिओ आहेत, तर ते पण तुम्ही ऐका. तर अतिशय सोपे असे हे पॉइंट्स आहेत. आलं लक्षात? Yes, ma'am. सो दिस इज ऑल अबाउट F6. Isn't it easy, students? Yes, yes, ma'am. Very easy. Yes, ma'am. It is very easy. Huh? So Yes. I hope you will. ते त्यामुळेच इझी होऊ शकलं मॅडम, हा. तुमच्या इतक्या So, गायडन्स मुळे. नाहीतर फार हार्ड वाटायचं. नाही, it's not Ma'am, hard you have actually. explained in very simple way, ma'am. Yes, yes. It is the basic duty. तुमचा व्हिडिओ So, ओपन करून बोला my तुम्ही. basic हा. duty. रोकडे तुमचा व्हिडिओ ऑन करून बोला तुम्ही, म्हणजे सो दॅट वी कॅन गेट सम इनपुट फ्रॉम यू ऑल्सो. Hello, ma'am. हा, hello. I like your lecture, ma'am. First time I have attend this lecture. Okay, good. And Now you you. have understand very and in very simple way, ma'am. Yes, so that you acquire the skill to write the exam, write the papers, isn't it? So you write Yes. the paper very easy, finely, and you get Just good marks. just you have spoke about activity. That's like Yes, very good. this lecture is very effective and this lecture is very useful for us, ma'am. Thank you Yes, very yes. much. Thank you. Thank you, Ekta. Ekta ना? एकता रोकडे. येस. No, ma'am. Ekta, हाँ. Pooja. Pooja, हा. okay. Myself, Hmm. Pooja Suryavanshi, ma'am. Okay, good. चला, कोणाला काही प्रश्न असतील, शंका असतील तर आपण विचारू शकता मॅमला. Priyanka wants to ask something. Priyanka? Yes, ma'am. Yes, ma'am. I'm from Huh. Pune, from Abhinav प्रियंका, College. प्रियंका व्हिडिओ ऑन करणं बेटा. हाँ. Yes, yes, sir. Yes. Yes, I'm owning. Yes. It's very useful. Your lecture is very nice, ma'am. Actually, I'm working and I have small kids. So, our teacher used to say, "Ki do study, continuous study will helpful for your exam." But Hmm. due to all these engagement, I'm not able to do continuous study. But your lecture is so profound that it's like I just once go through books. ऐसा मुझे लग रहा है कि पूरा books पढ़ लिया इस तरीके से. Thank you so much, ma'am. और एक रिक्वेस्ट है कि अगर आपके ऐसे कुछ सेमिनार्स या लेक्चर्स होंगे तो हमें अपडेट प्लीज कीजिए. सो Yes, while yes. working or while any engagement we can hear, so it will be useful Yes. for us. Yes. Sir has taken the lead of that. Sir will Yeah. inform you. Okay. Yeah. प्रियंका Thank तू you. प्रियंका तू या एक्झाम ग्रुप मध्ये ऍड आहे का? एक्झाम ग्रुप मध्ये नाही सर. आम्हाला आमच्या डीएड कॉलेजच्या मॅमनी ही आज लिंक पाठवली. मग मी आज पहिल्यांदा जॉईन केलेलं आहे. कोणत्या कॉलेजला आहे तू? अभिनव कॉलेज अभिनव, पुणे. पुणे. पुणे का? हम्म. हो. ओके, सेकंड इयरला आहे ना?
नाही फर्स्ट इयरला फर्स्ट इयरला ओके ओके ठीक आहे तू मला व्हॉट्सअप वरून हाय कर सो दॅट आय कॅन प्रोव्हाइड यू ऑल द लिंक्स या बट युअर नंबर सर आय एम पुटिंग इट इन चॅट बॉक्स नाउ ओके ओके थँक्यू सर थँक्यू व्हेरी मच येस So thank you, Excuse students. me, sir. Can we also pin you so that we can also get some information? 1 minute Yes, sure. yes Thank you Preeti, so much, sir. Preeti, you want to say something? Yeah, I was just about to say that it will be great even we can pin you, right? So that we can also be in that group. Yeah, just I put my number, WhatsApp number there. Yeah, It's my got number it. 9823374184. Just you can say hi, Yes. write your name and your college name, so that we can Okay. add you in that group and you will get the details. Thanks. Write down about I- only the first year or second year, and as well as Palonkar Yes. ma'am has also given her I number. have also shared. Yes. You can also ask if you Um, have any kind of questions to her also. Sure, sir. Thank you so much. So this has been third lecture. I'm attending the third lecture, and previous two lectures were in Marathi. So I'm glad that today it's in English, and we have received a good knowledge about uh, English also. So I would request one more thing that as we are like some of us are from English medium, like we are doing B.Ed but in English medium. Yeah. So some things we don't know in Marathi, some specific words we don't understand in Marathi. So it would be great if you can give us some English words also. If it is Marathi session, we don't mind. But ते particular words असतात काही काही typical words जे आम्हाला English medium ला माहिती नसतात. Do you understand today's lecture, Priyanka? No. Yes, ma'am. I wasn't there in first half, but I have seen the half of the video and it was really very easy. Yeah. I'm very glad to Yeah, join this yeah. video. Thank you Sure. so much, ma'am, for your precious time. Yeah. Thank you. Thank you very much. Thank you, sir. Do anyone wants to ask any questions? I think no one is there. Sir, Yes. I would take this opportunity to thank you taking the lead and giving me opportunity to guide the students all over Maharashtra, sir. Thank you very much. 1 minute, ma'am. Just 1 minute only. Yes. Okay. मॅडम आपण खरोखर मला माहिती आहे की ज्या वेळेस मी तुम्हाला विद्यार्थ्यांच्या संदर्भात कधीही केव्हाही प्रश्न विचारला तर तुम्ही कधी नाही म्हणत नाही आणि आतापर्यंत आपण खरोखर भरपूर लेक्चर्स घेतलेले आहेत आणि त्याचा विद्यार्थ्यांना प्रत्येक वर्षी याचा फायदा होत असतो आणि विशेष करून हे विद्यार्थी मला फोन करून सांगतात की अशा अशा पद्धतीचं लेक्चर झालं छान झालं हा तुमच्याकडे पण मेसेज येणं गरजेचं आहे आणि खरंच ज्या वेळेस तुम्हाला हाक मारलेली त्या वेळेस मात्र विद्यार्थ्यांच्यासाठी तुम्ही धावून आलेला आहात तुमचं परत एकदा माय फाउंडेशनच्या वतीने DLED इंग्लिश टीचर्स एज्युकेटर फोरमच्या वतीने आणि SK सोमय्याच्या वतीने मी परत एकदा तुमचं या ठिकाणी ऋण व्यक्त करतो आणि काही मुलांचे आणि एक माझा पण असा एक कयास आहे की एक 2-3 दिवसांनी आपण फक्त आणि फक्त S4 आणि S6 विद्यार्थ्यांचे फक्त डाऊट सॉल्विंग एक सेशन घेणार आहोत फक्त डाऊट सॉल्विंग they will ask their queries and you and I will be there to respond them so I think that it will be okay from your side. Yes, definitely yes, sure. we will handle that situation because many of students are asking the question that they have some doubt about this question that question so I think that we will once again come before the students and to solve their problems. So thank you once again and thank you all the guys that you have really supported her and you listen her properly. So thank you once again. Thank you to all. सगळ्या विद्यार्थ्यांना एक सूचना अशी आहे की हा व्हिडिओ आपल्याला अर्धा पाऊण तासाने युट्यूबला पडणार आहे तुमचे जे विद्यार्थी या ठिकाणी गैरहजर होते त्यांना तुम्ही निश्चित पद्धतीने हा व्हिडिओ ची लिंक शेअर करा. येस हॅलो हा बोला बोला सर लेक्चर खूप छान झालेला आहे. एक मिनिट तुमचा व्हिडिओ ऑन करता का प्लीज. सर YouTube चॅनलचं नाव फक्त कळेल का मला माझ्या व्हॉट्सअप वरती तुम्ही हाय करा मी तुम्हाला ते डिटेल्स देईल. कोण बोलत होता आता त्यांनी व्हिडिओ ऑन करता का प्लीज. सुनील कांबळे बोलतो सर.
व्हिडिओ ऑन करा ना सुनीलजी. एक मिनिट. हा, एक मिनिट. हा हा, बोला आता, बोला. खूप छान माहिती भेटली सर. तुम्ही कोणत्या कॉलेजच्या आहात? मी सर श्रमजीवी अध्यापक विद्यालय उमरगा. उमरगा. ओके ओके ओके, ठीक आहे. तुम्हाला लिंक मिळतात ना मागच्या पण? सर जस्ट ग्रुपवरती पाठीमागे एक पडली होती आणि सर काल एक टाकलेली आहे. ओके, तुम्ही काय करा, मला व्हॉट्सअपला हाय करा तुम्ही तुमच्या व्हॉट्सअपवरून. नंबर सर आपला नंबर 98. मी ते चॅट बॉक्स मध्ये टाकलेला आहे. चॅट मध्ये दिले दोघांचे नंबर आहेत आमचे. चॅट हा. मध्ये सरांचा आहे वरती आणि माझा आहे खाली. परत एकदा मी चालेल. सांगतो, 9823374184. या नंबरवरती तुम्ही कॉल करा. तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड केलं जाईल आणि तुम्हाला मागचे जे मटेरियल्स आहेत आपल्याकडे ते सगळे मटेरियल्स पण तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिले जातील. चालेल सर. सर चालेल. ओके ओके, Yes, थँक्यू सर. yes. ओके, धन्यवाद सर. ओके ओके, थँक्यू. चला परत एकदा सर्वांचं. निलिमा मॅडमना काहीतरी बोलायचंय. येस निलिमा, यू वांट टू से समथिंग? Yes, sir. व्हिडिओ Good ऑन evening, कर. ma'am. व्हिडिओ Good ऑन evening. करता का? व्हिडिओ ऑन करा फक्त. Yes, sir. Yes, sir. Good evening, ma'am, and good evening, sir. गुड इव्हनिंग. I'm really saying thank you to both of you for giving us a nice lecture regarding these subjects. I am from Pune, from Abhinav College, Katras. Good to hear it. And I request you that please conduct like these sessions that we will definitely increase our knowledge and have some more useful and appreciated. Thank you, ma'am, and thank you, Okay. sir. Nilima, are you getting some links from your college? Regarding this, only we are getting this 2-3 links. Okay, okay. So what you can do, you can just say hi to me on my WhatsApp group so that I can add Huh? you in a separate group, and definitely you will get the details about all Yes, these. definitely. Yes, sir. So I have already kept my number on chat box. Yes, sir. Thank you, sir. Okay, thank you. Thank you. So guys, thank you once again, and thank you once again, Ashwini ma'am, and have a good night to all. Bye bye. सर हा, बोला बोला, कोणाला बोलायचं? सर यस1चं लेक्चर होणार नाही का? S1च्या लेक्चरला आपल्या ज्या मॅडम होत्या त्या थोड्या त्याच्या घरच्या प्रॉब्लेम मुळे त्यांना थोडा अडचण तयार झालेली आहे. तर लेट्स सी, आम्ही प्रयत्न करतोय तो लेक्चर होण्याचा. नाही सर, म्हणजे बाकीचे सगळे सब्जेक्ट आम्हाला समजलं आणि खूप छान माहिती पण मिळाली, पण थोडं यस1चं थोडं कन्फ्युजन होतं, तर समजत नाही थोडे पॉइंट्स, म्हणून ते विचारत होते. नाही, प्रयत्न चालू आहे आमचा, पाहू आता त्याला किती यश मिळतं ते. ओके सर. ओके, चालेल. ओके, बाय.